एका पहाडी मुलीनं चक्क आशा भोसले यांचा लोकप्रिय गाणं इन आँखों की मस्ती हे गाणं अगदी सुरेल आवाजात गायलंय. तिने आपल्या मधुर आवाजानं नेटकर यांची मनं जिंकली आहेत. इस शहर में तुम जैसे एक तुम ही नहीं. गाडी अनियंत्रित होऊन थेट एका सलॉनची भिंत तोडून आतमध्ये शिरली. दरम्यान सलॉनमध्ये बसलेल्या तिघांचा जीव मात्र थोडक्यात बचावलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घोड्याचा 2 पायांवरचा डान्स तुम्ही पाहिलाय, मात्र घोड्यानं 4ही पायांनी उडी मारत डान्स केल्याचं खूप कमी जणांनी पाहिलं असेल. असाच एका घोड्याचा जबरदस्त परफॉर्मन्स समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. एका नर व्हिक्टोरिया रायफल पक्षाच्या नृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियात सध्या सर्वांचं लक्ष घेतोय. रागावलेल्या मादीला प्रभावित करण्यासाठी तो डान्स करत तिला खुश करण्याचा प्रयत्न करतोय आणि हा डान्स खरोखरच पाहण्याजोगा आहे. झाडावरून जोरदार खाली पडलेल्या सिंह आणि बिबट्याचा व्हिडिओ समोर आलाय. आफ्रिकेच्या जंगलातला हा व्हिडिओ. खाली पडताच दोघांनी देखील धूम ठोकली आहे. एका माकडाच्या पिलानं मांजरीला आई समजून मिठी मारली आणि गंमत म्हणजे मांजरीला सुद्धा या गोष्टीने काही फरक पडत नाही. उलट ती स्वतःच ब्रेक नंतर स्वागत आहे. आता पुढची बातमी आहे. मध्य प्रदेशच्या नर्मदापुरम येथे एका भरधाव जाणाऱ्या ट्रकनं दुचाकी स्वाराला धडक दिली आणि या अपघातामध्ये दुचाकीवरच्या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. माखन नगर परिसरामध्ये हा अपघात झाला आणि त्या अपघाताची ही दृश्य दिसत आहेत. एका भरधाव ट्रकनं दुचाकी स्वाराला दिलेली धडक आणि हे दुचाकी स्वार आणि त्याच्यासोबत असलेली एक महिला हे रस्त्यावरून जात असताना मागून येणाऱ्या भरधाव ट्रकनं या दुचाकीला दिलेली धडक स्पष्टपणे या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतेय. मध्य प्रदेशच्या नर्मदापुरम या ठिकाणी झालेला हा भीषण अपघात आणि यातच या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. जंगलामधून भरकटलेलं एक रानडुक्कर थेट जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिरण्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातल्या चुल्हाड येथे घडली. तब्बल 7 तासांच्या प्रयत्नानंतर या रानडुकराला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. चुल्हाड इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत स्नेहसंमेलनानिमित्तानं मंडप उभारणीचं काम सुरू होतं आणि जेव्हा रानडुक्कर शाळेमध्ये शिरलं तेव्हा सुदैवाने परिसरात एकही विद्यार्थी नव्हता. या रानडुकरावरती उपचार करून वनविभागानं नंतर जंगलात सोडून दिलंय. या बातम्यांसोबतच वेळ झाली आहे दुपारच्या बातम्यांवर इथेच थांबण्याची. मात्र जाता जाता एक नजर टाकूयात राज्यातल्या काही प्रमुख शहरांच्या आजच्या तापमानावर. बजेट सुपर एक्सक्लुसिव्ह. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्र्यांची पहिली मुलाखत. अर्थसंकल्पाचा अर्थ काय? गुंतवणूकदारांसाठी, सर्वसामान्यांसाठी, करदात्यांसाठी, अर्थव्यवस्थेसाठी. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची पहिली मुलाखत नेटवर्क 18चे एडिटर इन चीफ राहुल जोशींसोबत दुपारी 2 वाजता फक्त न्यूज 18 लोकमतवर करणार असल्याचं फलोत्पादन मंत्री दीपान भुमरे यांनी सांगितलं. सांगलीमध्ये डाळिंबाचा मृग बहर अंतिम टप्प्यात आलाय. डाळिंबाला प्रति किलोला 150 रुपये दर मिळतोय. यंदाच्या हंगामात डाळिंबात सुधारणा झाल्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. गोवरची तीव्रता कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून लसीकरण मोहीम राबवली जाते. तरी देखील मार्च नंतरच गोवरची तीव्रता कमी होईल असा अंदाज टास्क फोर्सनं व्यक्त केलाय.
मुंबईमध्ये कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात आली आहे. लवकरच टप्प्याटप्प्यानं कोरोना चाचण्या बंद करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई पालिकेने दिली. सद्यस्थितीत दररोज 2,500च्या वर चाचण्या होत आहेत. मागील 4 वर्षात HIV रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण कमी करण्यात मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटीला यश आलंय. प्रगत ART उपचार पद्धती, विविध पातळ्यांवरील प्रयत्न आणि समुपदेशन यामुळे HIV नियंत्रणात ठेवण्यासोबतच मृत्यूसंख्येत सुद्धा घट होते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत राज्यामध्ये डिसेंबर 2022 पर्यंत 72.7% ग्रामीण कुटुंबांपर्यंत नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात आलाय. ग्रामीण भागात नळाद्वारे पाणी पुरवठ्यात महाराष्ट्र 13व्या क्रमांकावरती असल्याचं केंद्रीय पाणी पुरवठा मंत्रालयाच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. नागपूर शहरातील अवैध बांधकामांवरती कारवाई करावी अशी मागणी बऱ्याच काळापासून होते. कोर्टानं सुद्धा ही बांधकामं तातडीनं हटवण्याचे आदेश दिलेत. मात्र अद्यापपर्यंत केवळ 5% अवैध बांधकामं हटवल्याची माहिती हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठासमोर सादर करण्यात आली आहे. परीक्षेमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं कडक पावलं उचलली आहेत. मोबाईल तसंच अन्य इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रश्नपत्रिका व्हायरल करणाऱ्या आणि मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या परीक्षेसह पुढील 5 वर्ष बोर्डाच्या परीक्षांना बसता येणार नाही. पुणे विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन पुकारलं असून कर्मचाऱ्यांनी परीक्षा कामकाजावरती बहिष्कार टाकलाय. कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा, रिक्त असलेली पदं लवकरात लवकर भरावीत या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलंय. पद्मश्री डॉक्टर विश्वनाथ प्रसाद तिवारी जी, डॉक्टर कुमार विश्वास जी, माजी आमदार सागर मेघे जी, आमदार डॉक्टर पंकज भोयर जी, आमदार नरेंद्र बोंडेकर जी, डॉक्टर PD पाटिल जी, डॉक्टर गिरीश गांधी जी, माननीय उषाताई तांबे जी, डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे जी, प्रवीण दाते, विलास मानेकर, प्रकाश पात्रे, रवींद्र शोभने, आमचे मुंबई आणि ठाण्याचे नरेंद्र पाठक जी, डॉक्टर अभ्युदय मेघे, डॉक्टर विलास देशमुख, विकास लिमये, रमेश वंसकर, संजय इंगळे आणि जिल्हाधिकारी कर्डिले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, साहित्य विदर्भ साहित्य संघ, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी आणि विद्यार्थी, कवी, पत्रकार, विदर्भातील तसेच महाराष्ट्रातील या ठिकाणी उपस्थित साहित्यप्रेमी, रसिक वर्ग, पत्रकार मित्र, मी सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आजच्या या संमेलनाच्या शुभारंभ प्रसंगी स्वागत आपलं करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन देखील करतो. खरं म्हणजे कुमार विश्वास जी, आपको हमें सुनना था, फिर जरूर सुनेंगे, लेकिन आपने जैसे कहा था कि आज ये पूरा कार्यक्रम का नियोजन आयोजन हमारे साहित्य सम्मेलन के पास था, इसलिए और आपने कहा खरं म्हणजे आज ही साहित्य नगरी या ठिकाणी आज सजली आहे आणि आज खरं म्हणजे साहित्याची पंढरी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज हे आपलं 3-4 दिवसाचं जे साहित्य संमेलन आहे, या साहित्याचा जो काय या ठिकाणी अजर आपल्याला गजर होतोय, त्या ठिकाणी आपल्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज आपण पाहिलं तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ. शेवटी हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे, त्यामुळे जरूर आपण ऐकून घेऊ.
आणि खऱ्या अर्थाने आज खरं म्हणजे हे साहित्य संमेलन आहे. आपल्याला आपले विषय मांडायला वेगवेगळे व्यासपीठ आहेत, परंतु या साहित्य संमेलनामध्ये हे 3 दिवसाचं साहित्य संमेलन देशभरातून इकडे विविध भागातून जे साहित्यिक आलेत, आपले मान्यवर आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. शेवटी सरकार हे तुमच्यासाठी 24 तास सरकारची दारं उघडी आहेत. त्यामुळे हे विषय आपल्याला बोलायला वेगळं व्यासपीठ आहे. एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. कुणाचाही आदर करण्याची माझी बिलकुल इच्छा नाही, परंतु आज कुमार विश्वास जी यहाँ सभी साहित्यिक उपस्थित हैं, देश भर से सब यहाँ मौजूद है. और आज पूर्ण हे आजचं राज्य जे आहे हे साहित्यिकांचं राज्य आहे. आणि म्हणून आम्ही इकडे पाहुणे म्हणून आलेलो आहोत. आणि आपल्या या साहित्य नगरीमध्ये, साहित्य संमेलनामध्ये कुठेही सरकारचा हस्तक्षेप आम्ही करणार नाही, केला नाही. आणि मगाशी केसरकर साहेबांनी त्या बाबतीमध्ये उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे साहित्य हे सर्वश्रेष्ठ आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे. अनेक साहित्यिक या महाराष्ट्राने दिले. आणि म्हणून आज या ठिकाणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती चपळगावकर साहेबांना संमेलनाचं अध्यक्षपद दिलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या महाराष्ट्राचा गौरव आहे आणि या महाराष्ट्राचं भूषण आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. ज्यांनी आपला देश बळकावून बसलेल्या ब्रिटिशांना म्हणजे परकीयांना चले जाव असं ठणकावलं आणि स्वकीयांना खेड्याकडे चला असा मंत्र दिला, त्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या वास्तव्यानं पावन झालेल्या आणि पवनार आश्रम विनोबा भावेंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीला मी सर्वप्रथम या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून वंदन करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि या भूमीमध्ये होत असलेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उपस्थित असलेल्या तुम्हा सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर अशा प्रकारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्याचा बहुमान मिळेल अशी कल्पनाही मी कधी केली नव्हती. या बहुमानाकडे थोड्या वेगळ्या नजरेने बघतो आहे मी आता इथे केवळ उद्घाटक म्हणून उभा नाही आहे, तर खऱ्या अर्थाने कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. ही कृतज्ञता आहे मराठी साहित्याबाबतची. आणि म्हणून सामान्य मातीशी नाळ जोडून असलेला माणूस मराठी साहित्याचा खरा नायक आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या सामान्य माणसाला या ठिकाणी मराठी साहित्यानं नायकाची भूमिका दिली, त्याबद्दलही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने एक प्रतिनिधी म्हणून मी शासनाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहे. एवढं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. आणि संधी मला देणाऱ्या आयोजकांचं आणि साहित्य महामंडळाचे देखील मी मनापासून आभार मानतो आणि आभार मानणं मी माझं कर्तव्य देखील समजतो. आणि म्हणून सुरेश भटांच्या शब्दात सांगायचं तर, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, ऐकतो मराठी आणि खरे आम्ही भाग्यवान. हे सगळं जे काय आहे हे मराठी भाषेची आपली गोडवी जी आहे, मराठी भाषेचा गोडवा जो आहे, आणि मराठी भाषेसाठी जे जे आपण साहित्यिक सगळे इथे व्यासपीठावर बसलेले आहात, त्यांचं योगदान जे आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून आम्हा खरं म्हणजे या राजकारण्यांसाठी, समाजसेवकांसाठी गर्दीची सभा हे काही विशेष त्याला महत्त्व नसतं, पण आज
आणि एकूणच अखिल भारतीय मराठी संमेलनाला जमणारी गर्दी म्हणजे खरोखर एक विलक्षण गोष्ट आहे. अशा संमेलनासाठी हजारो लाखो साहित्यप्रेमी दरवर्षी पंढरीची वारी करावी तितक्याच आस्थेने आणि प्रेमानं या ठिकाणी गोळा होतात. हा खरोखर मगाशी आपल्या कुमार विश्वासजींनी पण सांगितलं, त्याचबरोबर आपले आधीच्या मान्यवरांनी देखील या ठिकाणी सांगितलं. हे एक अद्भुत आहे. आणि म्हणून विश्वनाथ प्रसाद तिवारीजींनी देखील मगाशी सांगितलं, हे सही एक अद्भुत आहे. आणि ही आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपल्याला जोपासली पाहिजे. आणि म्हणूनच एक खऱ्या अर्थाने एक चमत्कार घडवणारी भाषा म्हणजे मराठी आहे, याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. हे 96वे साहित्य संमेलन आहे. म्हणजे इतकी वर्ष मराठीच्या ओढीनं, साहित्याच्या ओढीनं मराठी माणसं संमेलनास हजेरी लावत आहेत. साहित्यावरील विविध प्रकाराबद्दल चर्चा मंथन या ठिकाणी करणार आहेत आणि यापूर्वी देखील त्यांनी केलं आहे. कोट्यावधींची पुस्तकं विकली देखील जात आहेत. आणि हे अद्भुत आहे. एका अर्थाने म्हणायचं तर सुदृढ सांस्कृतिक लोकशाहीचं हे एक विराट रूप आहे असं आपल्याला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं छोटं रूप असलेलं विश्व मराठी संमेलन मध्यंतरी दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पार पडलं. आणि त्यांना नोव्हेंबरमध्ये कल्पना सुचली आणि तात्काळ दिवस रात्र एक करून एक आपण युद्ध पातळीवर हे संमेलन आयोजित देखील केलं आणि त्याला जगभरातले लोक देखील उपस्थित होते आणि ते यशस्वी देखील झालं. मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेन, चपळगावकर साहेब, मी जेव्हा दावोसला गेलो होतो आणि त्यावेळेस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला, त्या ठिकाणी देखील जगभरातले मराठी लोक त्या ठिकाणी भेटले. अतिशय प्रेमाने, आस्थेने, एक म्हणजे त्यांना देखील आनंद झाला. मला देखील त्या ठिकाणी मराठी भाषा ऐकून समाधानही वाटलं. आणि त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की आपण अशा प्रकारच्या कार्यक्रमातून, संमेलनातून एकत्र आलं पाहिजे. जगभरात कुठेही आपला मराठी माणूस असला तरी जो जिव्हाळा, ओलावा, आपुलकी आहे ती कधीच कमी होत नाही. आपण बघतोय मराठी साहित्य संमेलनाचं आता उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. तिथले हे भाषण सुरू होतं आणि इतरही बातम्यांकडे आपण वळणार आहोत. बघूयात जगाच्या पाठीवर काय घडतंय आणि बघणार आहोत इतरही महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीची बातमी आहे अमेरिकेतली, कारण चीननं अमेरिकेची हेरगिरी करण्याची एक क्लुप्ती लढवली आहे, कारण ज्याचा पुरावा गेल्या काही दिवसात पाहायला मिळालाय. हेरगिरीसाठी चीननं अमेरिकेच्या आकाशात एक स्पाय बलून सोडलाय. यानंतर अमेरिकेत खळबळ उडाली होती. पेंटागॉननं या संदर्भात एक निवेदनही जारी केलंय. अमेरिकेच्या आकाशात चीनी स्पाय बलून दिसल्याचं निवेदन जारी करण्यात आलंय आणि ज्या संदर्भात आता तपास केला जातोय. बातम्या युक्रेन संदर्भातल्या आपण बघणार आहोत, कारण युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी शुक्रवारी शिखर परिषदेपूर्वी युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांची भेट घेतली. 24 फेब्रुवारीला म्हणजेच गेल्या वर्षी 24 फेब्रुवारीला हे युद्ध सुरू होण्याच्या काही महिन्यांपूर्वी ऑक्टोबर 2021 मध्ये कीवमध्ये शेवटची ही परिषद झाली होती. लेयन यांनी युक्रेनच्या युरोपियन युनियनच्या सदस्यत्वासाठी प्रयत्न केले होते. युक्रेनसाठी युरोपियन युनियननं आतापर्यंत 50 अब्ज युरोंची मदत दिलेली आहे. 24 फेब्रुवारीपूर्वीच म्हणजे युद्धाला आता 1 वर्ष पूर्ण होतं या महिन्यात, त्याआधी रशियावर पुन्हा एकदा निर्बंध आणण्याची योजना आखत असल्याचं यावेळी लेयन यांनी म्हटलंय. युक्रेनच्या भ्रष्टाचार विरोधी मोहिमेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय, कारण युरोपियन युनियनमध्ये सामील होण्यासाठी देशातल्या भ्रष्टाचाराचा निपटारा करणं ही मुख्य अट आहे. आणि लेयन ही रशियाच्या आक्रमणानंतर कीवमध्ये आतापर्यंत चौथ्यांदा आले आहेत. युक्रेन आणि युक्रेनला पाठिंबा देणाऱ्या देशांविरोधात सूड घेण्याची तयारी रशियानं केली आहे असं युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी म्हटलंय आणि रशियावर तसा गंभीर आरोप केलाय. लेयन यांच्यासोबत पत्रकार परिषदेत ते यावेळी बोलत होते. रशिया केवळ युक्रेन विरोधातच नाही तर एकूणच मुक्त युरोप विरोधात आणि मुक्त जगाविरोधात बदला घेण्याच्या प्रयत्नांची सध्या त्यांची तयारी सुरू आहे असा गंभीर आरोप झेलेन्स्कींनी केलाय. अशा शत्रूला पराभूत करण्यासाठी युद्धभूमीवरचं यश पुरेसं नसल्याचं ते म्हणालेत. शुक्रवारीच लेयन आता
युक्रेनमध्ये आहेत आणि त्याचबरोबर रशियानं केलेल्या हल्ल्यांमध्ये युक्रेनमधल्या ज्या पायाभूत सुविधांवर हल्ले झालेले आहेत, त्याचबरोबर जे निर्बंध घालण्याची गरज आहे रशियावर, या सगळ्या मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. युक्रेनला वीज पुरवठा कसा पूर्णपणे पूर्ववत करता येऊ शकेल या मुद्द्याचाही यात समावेश होता. दुसऱ्या महायुद्धामध्ये स्टॅलिनग्राडमधल्या नाझींच्या पराभवाच्या 80व्या स्मृती दिनानिमित्तानं रशियन कम्युनिस्ट नेत्यांनी गुरुवारी सैनिकाच्या दफनस्थळावर पुष्पहार अर्पण केला. कम्युनिस्ट पक्षाचे नेते गेनाडी यांनी क्रेमलिनच्या भिंतीजवळ ही स्मारकावर फुलं वाहिली. स्टॅलिनग्राडला इतिहासातील सर्वात रक्तरंजित युद्ध मानलं जातं, कारण तब्बल 20 लाख सैनिक आणि नागरिकांचा यात मृत्यू झाला होता. युक्रेन यावर्षी युरोपियन युनियनच्या सदस्यत्वासाठी वाटाघाटी सुरू करण्यास पात्र आहे असा विश्वास झेलेन्स्कींनी व्यक्त केलाय. व्हिडिओ संदेशाद्वारे त्यांनी हा संवाद साधला होता. युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा लेन यांच्याशी झालेल्या भेटीनंतर झेलेन्स्की यांनी हे भाष्य केलंय. युक्रेन आणि आयोगादरम्यान यावर पूर्णपणे सामंजस्यपूर्ण चर्चा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. रशियाच्या सैन्यानं पूर्व युक्रेनमधल्या क्रॅम्स्क शहराजवळ अमेरिकेची निर्मिती असलेल्या रॉकेट प्रणाली नष्ट केल्याचा दावा रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं केला. या हल्ल्यात M142 HIMARS आणि M270 MLRS ही प्रणाली नष्ट केल्याचं मंत्रालयाचे प्रवक्ते इगोर कोनोशेंकोव यांनी म्हटलंय. खेर्सन प्रदेशात रशियाच्या हल्ल्यानंतर युक्रेनच्या शस्त्रसामग्रीचे 2 डेपो नष्ट केल्याचा दावाही त्यांनी केलाय. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या लष्करी कारवाईला समर्पित संग्रहालय तयार करण्याच्या सूचनेचं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी गुरुवारी समर्थन केलंय. वोल्गोगाड येथल्या बॅटल ऑफ स्टॅलिनग्राड संग्रहालयात युवा देशभक्त संघटनांच्या प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी हे भाष्य केलंय. हे संग्रहालय तयार करण्याबाबत विचारलेल्या प्रश्नांना पुतीन यावेळी उत्तर देत होते. वोल्गाडमधील मामायेव कुर्गन इथल्या स्मारकाला नुकतीच पुतीन यांनी भेट दिली. त्याच्या आदल्याच दिवशी पुतीन यांनी स्टॅलिनग्राडच्या लढाईत नाझी जर्मन सैन्यावर दुसऱ्या महायुद्धाच्या सोव्हिएत विजयाचा 80वा स्मृतिदिन साजरा केला. वोल्गा नदीच्या पश्चिमेला असलेल्या या शहराचं सध्याचं नाव आहे वोल्गाड आणि यावेळी या कार्यक्रमात ते उपस्थित होते. रशियाच्या क्षेपणास्त्रांनी बुधवारी रात्री उशिरापर्यंत डोन्स्कमधल्या शहरात मोठे हल्ले केले, ज्यात एक इमारत नष्ट झाली आणि यात इतर 7 इमारतींचं प्रचंड नुकसान झालंय. गुरुवारी सकाळपर्यंत इथे बचावकार्य सुरू होतं तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. या हल्ल्यात 3 मृत्यू झाला आणि 20 जण जखमी झालेत. घटनास्थळी बचावकार्य सुरू होतं. रशियानं युद्धादरम्यान अनेक इमारतींवर हल्ले केलेत आणि मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील झाली आहे, पण हे अहवाल आतापर्यंत रशिया नाकारत आलाय. पॅलेस्टाईन यात्रिकांनी इस्रायलच्या दिशेनं रॉकेट डागल्यानंतर काही तासात गुरुवारी पहाटेपर्यंत गाझापट्टीतली रॉकेट निर्मिती केली जात असलेल्या वर्कशॉपवर विमानांनी हल्ला केल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. या दीर्घकाळ चाललेल्या इस्रायल पॅलेस्टाईनी संघर्षात या घटनेमुळे आणखी तणाव वाढल्याचं म्हटलं जात आहे. या कार्यशाळेमध्ये रसायनं होती आणि ती गाझा नियंत्रित करणाऱ्या हमास गटाकडून चालवली जात होती अशी माहिती इस्रायलच्या लष्कराने दिली आहे. इस्रायली हवाई सुरक्षा दलानं बुधवारी रात्री गाझामधून आलेलं रॉकेट रोखलं असं लष्करानं म्हटलंय. या हवाई हल्ल्यात सुदैवानं जीवितहानी झाली नाही. बातमी पाकिस्तानमधली, कारण जुन्या मशिदीमध्ये 101 जणांचा बळी घेणारा आत्मघातकी हल्लेखोर पोलिसांच्या गणवेशात होता आणि त्यामुळे ते रक्षकांना संशयास्पद वाटलं नाही असं पोलीस प्रमुखांनी गुरुवारी या पत्रकार परिषदेत सांगितलंय. पोलीस कंपाऊंडवरून मशिदीमध्ये मोटरसायकलवरून आलेल्या आत्मघातकी हल्लेखोराची ओळख पटल्याचं मौजम जा अन्सारी यांनी म्हटलंय. आम्ही प्रत्येक पोलिसाच्या हुतात्म्याचा बदला घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या स्फोटात 50 वर्ष जुन्या मशिदीचं छतही कोसळलंय. 101 जणांचा मृत्यू झाला आणि ज्यात बहुतांश पोलीस होते. 225 जण जखमी झालेत आणि त्यामुळे संरक्षणाची मागणी करत पेशावरमधल्या नागरी समाज गटांचे सदस्य देखील शांतता मोर्चात सहभागी होत आहेत. आता ज्याचा उल्लेख झाला असे अनेक ठिकाणी पाकिस्तानच्या पोलिसांनी इस्लामाबादजवळ केलेल्या एका कारवाई संदर्भातली बातमी. एका घरावर रात्रभर छापा टाकून एका राजकीय व्यक्तीला अटक करण्यात आली. माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपावरून ही अटक केल्याची माहिती गुरुवारी या अधिकाऱ्यांनी दिली. खान यांच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम केलेले शेख रशीद अहमद यांना माजी राष्ट्रपती आसिफ अली झरदारी यांच्यावरच्या त्यांच्या आरोपांना समर्थन देणाऱ्या पुराव्यांमुळे त्यांची चौकशी करण्याची परवानगी घेण्यासाठीच पोलिसांनी त्यांना ही अटक केल्याचं कळतंय. पेरूमधली बातमी आहे. पेरूच्या संसदेनं बुधवारी एका आठवड्यात दुसऱ्यांदा निवडणुका मंजूर करण्याचं विधेयक नाकारलंय, कारण माजी अध्यक्ष कॅस्टिलो यांची हकालपट्टी केल्यामुळे सुरू असलेल्या देशव्यापी जी मोठ्या प्रमाणात तिथे आंदोलनं सुरू आहेत, तिथे नवीन मतदान प्रक्रियेला आमदारांना आता सामोरं जावं लागतंय. या सगळ्या प्रतिनिधींनी नवीन प्रस्तावाप्रमाणेच चर्चा करण्यास सहमती दर्शवली होती आणि त्यामध्ये
या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे मोठ्या प्रमाणात आंदोलनं देखील झाली होती. मोठ्या प्रमाणात अशांततेचं वातावरण लिमामध्येही होतं. एका आंदोलकाचा इथे मृत्यू झाला होता. उत्तर कोरियाच्या वाढत्या अण्वस्त्र महत्वाकांक्षेला प्रतिसाद म्हणून दक्षिण कोरिया आणि अमेरिकेनं इथे संयुक्त हवाई कारवाई केल्याची कवायती केल्याची माहिती सध्या आपण बघतो. इथल्या सेऊलच्या संरक्षण मंत्रालयानं गुरुवारी या संदर्भातली सविस्तर माहिती दिली. अमेरिकेनं दक्षिण कोरियाच्या पश्चिमेकडच्या किनाऱ्यावर दक्षिण कोरियाच्या लढाऊ विमानांसोबत ही लष्करी कवायत केली, ज्यात B-1B बॉम्बर आणि F-22 आणि F-35 लढाऊ विमानांचाही सहभाग होता. इतरही बातम्यांचा आढावा घेणार आहोत, पण एका ब्रेकनंतर पहा फक्त जगाच्या पाठीवर. बजेट सुपर एक्सक्लुझिव्ह. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्र्यांची पहिली मुलाखत. अर्थसंकल्पाचा अर्थ काय? गुंतवणूकदारांसाठी, सर्वसामान्यांसाठी, करदात्यांसाठी, अर्थव्यवस्थेसाठी. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची पहिली मुलाखत नेटवर्क 18चे एडिटर इन चीफ राहुल जोशींसोबत दुपारी 2 वाजता फक्त न्यूज 18 लोकमतवर. एका माकडाच्या पिलानं मांजरीला आई समजून मिठी मारली आणि गंमत म्हणजे मांजरीला सुद्धा या गोष्टींना काही फरक पडत नाहीये. उलट ती स्वतःच आपल्या मुलाप्रमाणे किंवा पिलाप्रमाणे त्याच्यासोबत फिरताना दिसते. या दोघांच्या या गोंडस आणि अनोख्या नात्याचा क्यूट व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. डोसा आणि आईस्क्रीम एकत्र खाण्याचा कधी विचार केलाय का? एका ट्विटर युजरनं आईस्क्रीम डोसा बनवतानाचा व्हिडिओ शेअर केलाय आणि हा व्हिडिओ पाहून नेटकरी संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. एनआयएला धमकीचा ईमेल आला असून ईमेलकर्त्यांनी तालिबानी असल्याचा दावा केला आणि या धमकीनंतर एनआयएनं मुंबई पोलिसांना अलर्ट केलंय. तसंच देशातील शहरांना अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता कराची संगणकीय प्रणाली अद्ययावत करण्याचं काम सुरू आहे आणि याचा एक भाग 10 फेब्रुवारीपर्यंत ही कार्यप्रणाली कामकाजासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. नेरळ ते माथेरान मिनी ट्रेनचा प्रवास आता वातानुकूलित होणार आहे आणि मिनी ट्रेनला वातानुकूलित एक विशेष आरामदायक कोच जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. सर्वसामान्यांना दूध दरवाढीचा झटका बसलाय. देशातील सर्वात मोठी दूध वितरक कंपनी अमूल दुधाच्या किमतीमध्ये प्रति लिटर 3 रुपयांची वाढ केली आहे. अमूल कंपनीनं जारी केलेल्या निवेदनात दरवाढीची माहिती दिली असून नवे दर आजपासूनच लागू करण्यात आले. वाशीच्या एपीएमसी बाजारात रत्नागिरी हापूस आंब्याच्या तब्बल 38 पेट्या विक्रीसाठी दाखल झाल्यात. बाजारात आंब्याची ही आतापर्यंतची चांगली आवक आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या नवा मोंढा बाजारात नवीन हळदीची आवक सुरू झाली आणि नव्या हळदीला सध्या 6200 रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्याची माहिती बाजार समितीने दिली आहे. सिंधुदुर्गात काजू हंगामाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीच्या हंगामाच्या सुरुवातीला काजू बी प्रति किलो यंदा 125 रुपयांनी व्यापारी खरेदी करतायत. त्यामुळे हंगामाची सुरुवातच निराशाजनक राहिल्यामुळे काजू बागायतदारांमध्ये अस्वस्थता आहे. जळगावमध्ये निर्यातीच्या किंवा दर्जेदार केळीला राज्यामध्ये 3000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय आणि निर्यातीच्या केळी दरानं प्रथमच 3000 रुपयांचा टप्पा गाठलाय. त्यामुळे खानदेशात थंडीमुळे काढणी थांबली असली तरी दर मात्र चांगला मिळतोय. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. औरंगाबादमध्ये बीज गुणन केंद्र इसारवाडी इथल्या प्रक्षेत्रामध्ये फळ रोपवाटिकेमध्ये रूपांतरण करून सिट्रस इस्टेट आणि सेंटर ऑफ एक्सलन्स तयार करणार असल्याचं फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी सांगितलं. सांगलीमध्ये डाळिंबाचा मृग बहर अंतिम टप्प्यात आलाय. डाळिंबाला प्रति किलोला 150 रुपये दर मिळतोय. यंदाच्या हंगामात डाळिंबाच्या दरात सुधारणा झाल्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. गोवरची तीव्रता कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून लसीकरण मोहीम राबवली जाते. मात्र तरी देखील मार्च नंतर
ओव्हरची तीव्रता कमी होईल असा अंदाज टास्क फोर्सनं व्यक्त केलाय. मुंबईमध्ये कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात आली आहे, त्यामुळे लवकरच टप्प्याटप्प्यानं कोरोना बंद करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई पालिकेनं दिली. सद्यस्थितीत दररोज 2,500च्या वर चाचण्या होत आहेत. आणि बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूया जगाच्या पाठीवर आणखीन काय काय घडामोडी घडतात. आणखीन एका सिनेमा संदर्भातली बातमी आहे. विल स्मिथच्या या नवीन प्रोजेक्टच्या संदर्भातली बातमी आता आपण बघतोय. विल स्मिथ आणि मार्टिन लॉरेन्स बॅड बॉईज 4 साठी आता पुन्हा एकत्र येत आहेत. हा प्रोजेक्ट विल स्मिथच्या कारकिर्दीतला एक मोठा प्रोजेक्ट मानला जातो आणि या संदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील शेअर करण्यात आला आहे. निक जोनास आणि त्याच्या भावांचा हॉलिवूड वॉक ऑफ फेम स्टारमध्ये समावेश करण्यात आला. निक जोनासनं त्यांचं नवीन अल्बम द अल्बम मे महिन्यात रिलीज होणार असल्याची घोषणा यावेळी केली. यावेळी जोनास कुटुंबीय उपस्थित होते. या ग्रुपचे इट्स अबाउट टाइम, जोनास ब्रदर्स, अ लिटिल बिट लॉंगर अँड लाईन्स, वाईन्स अँड ट्राईंग टाइम्स हे अल्बम आतापर्यंत गाजलेत. डिस्ने चॅनल प्रोडक्शनच्या कॅम्प रॉक आणि जोनास या प्रोजेक्टमध्येही ते सहभागी होते. लेव्हन अँड शर्लीमध्ये पेनी मार्शल लेव्हनच्या विरुद्ध शर्लीची भूमिका साकारणाऱ्या सिंडी विल्यम्स यांच्या निधनाची बातमी येते. त्यांच्या कुटुंबियांनी याविषयीची माहिती दिली. त्यांचं वय 75 होतं. लॉस एंजलिसमध्ये अल्पशा आजारानंतर त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळते. पुढची बातमी आहे. मायकल जॅक्सनचा 26 वर्षीय पुतण्या जाफर जॅक्सन हा अँटनी फुका दिग्दर्शित मायकल या बायोपिकमध्ये किंग ऑफ पॉप अर्थात मायकल जॅक्सनची भूमिका साकारणार आहे. लायन्सगेटनं याविषयीच्या कास्टिंगचीच म्हणजे या सिनेमाची कास्टिंग काय असेल याविषयीची घोषणा केली. जॅक्सन हा मायकलचा भाऊ जर्मेन जॅक्सन यांचा दुसरा सर्वात लहान मुलगा आहे. 2019 मध्ये गॉट मी सिंगिंग हा देखील अल्बम रिलीज झाला होता. बातमी आहे. दक्षिण कोरियाचा अभिनेता सोंग जोंग की यांना सोमवारी त्याचं लग्न आणि त्याच्या होणाऱ्या पत्नीच्या प्रेग्नन्सी विषयीची घोषणा करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. 2017 मध्ये सॉंग ह्यो क्यो सोबत त्यांनी लग्न केलं होतं आणि 2019 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला होता. डिसेंडंट ऑफ द सन मध्ये त्यांनी भूमिका साकारली होती. आणि सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. बजेट सुपर एक्सक्लुझिव्ह. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्र्यांची पहिली मुलाखत. अर्थसंकल्पाचा अर्थ काय? गुंतवणूकदारांसाठी, सर्वसामान्यांसाठी, करदात्यांसाठी, अर्थव्यवस्थेसाठी. अर्थसंकल्पानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची पहिली मुलाखत नेटवर्क 18चे एडिटर इन चीफ राहुल जोशींसोबत दुपारी 2 वाजता फक्त न्यूज 18 लोकमतवर. में मेरी रुसवा इस शहर में तुम जैसे एक तुम ही नहीं. गाडी अनियंत्रित होऊन थेट एका सलॉनची भिंत तोडून आतमध्ये शिरली. दरम्यान सलॉनमध्ये बसलेल्या तिघांचा जीव मात्र थोड्यात बचावलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घोड्याचा 2 पायांवरचा डान्स तुम्ही पाहिलाय, मात्र घोड्यानं 4ही पायांनी उडी मारत डान्स केल्याचं खूप कमी जणांनी पाहिलं असेल. एका घोड्याचा जबरदस्त परफॉर्मन्स समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. एका नर व्हिक्टोरिया रायफल पक्षाच्या नृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियात सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. रागावलेल्या मादीला प्रभावित करण्यासाठी तो डान्स करत तिला खुश करण्याचा प्रयत्न करतोय आणि हा डान्स खरोखरच पाहण्याजोगा आहे. झाडावरून जोरदार खाली पडलेल्या सिंह आणि बिबट्याचा व्हिडिओ समोर आलाय. आफ्रिकेच्या जंगलातला हा व्हिडिओ असून खाली दोघांनी देखील धूम ठोकली आहे.
एका माकडाच्या पिलानं मांजरीला आई समजून मिठी मारली आणि गंमत म्हणजे मांजरीला सुद्धा या गोष्टीने काही फरक पडत नाहीये. उलट ती स्वतःच आपल्या मुलाप्रमाणे किंवा पिलाप्रमाणे त्याच्यासोबत फिरताना दिसतेय. या दोघांच्या या गोंडस आणि अनोख्या नात्याचा क्यूट व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. डोसा आणि आईस्क्रीम एकत्र खाण्याचा कधी विचार केलाय का? एका ट्विटर युजरनं आईस्क्रीम डोसा बनवतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओ पाहून नेटकरी संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. एनआयएला धमकीचा ईमेल आला असून ईमेलकर्त्यांनी तालिबानी असल्याचा दावा केला आणि या धमकीनंतर एनआयएनं मुंबई पोलिसांना अलर्ट केलंय. तसंच देशातील प्रमुख शहरांना अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता कराची संगणकीय प्रणाली अद्ययावत करण्याचं काम सुरू आहे आणि याचा एक भाग 10 फेब्रुवारीपर्यंत ही कार्यप्रणाली कामकाजासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. नेरळ ते माथेरान मिनी ट्रेनचा प्रवास आता वातानुकूलित होणार आहे आणि मिनी ट्रेनला वातानुकूलित एक विशेष आरामदायक कोच जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. सर्वसामान्यांना दूध दरवाढीचा झटका बसलाय. देशातील सर्वात मोठी दूध वितरक कंपनी अमूल दुधाच्या किमतीमध्ये प्रति लिटर 3 रुपयांची वाढ केली आहे. अमूल कंपनीनं जारी केलेल्या निवेदनात दरवाढीची माहिती दिली असून नवे दर आजपासूनच लागू करण्यात आले. नाशिकच्या एपीएमसी बाजारात रत्नागिरी हापूस Headlines, प्रायोजक सोफा फैक्ट्री, the complete living solutions under one roof. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी. भाजपच्या रणजित पाटलांचा केला पराभव. थोड्याच वेळात एडिटर इन चीफ राहुल जोशींसोबत बजेटनंतर अर्थमंत्र्यांची पहिली मुलाखत. केंद्रीय अर्थमंत्री सर्वप्रथम नेटवर्क 18 वर. अर्थमंत्र्यांकडून ऐका अर्थ आणि संकल्प. भाजपकडून कसबा विधानसभा मतदारसंघासाठी खल सुरूच. रात्री उशिरापर्यंत नावं निश्चित होतील, सूत्रांची माहिती. चिंचवड पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून वहिनी आणि दिरामध्ये रंगलंय पोस्टर वॉर. जगताप यांचे बंधू शंकर आणि पत्नी अश्विनी जगताप यांच्या समर्थकांकडून पोस्टर वॉर. आमदारकीचाही अनुभव नसताना मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे राज्यातलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार गेलं. विरोधी पक्षनेते अजित पवार यांचं दैनिक लोकमतला दिलेल्या कार्यक्रमात परखड मत. येत्या रविवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर. खासगी सोहळ्याच्या निमित्तानं दिल्ली दौऱ्यात भाजप नेत्यांची घेणार भेट. संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना बजावली आहे मानहानीची नोटीस. पुन्हा राणे विरुद्ध राऊत वाद रंगण्याची चिन्ह. मडमधल्या 49 बेकायदेशीर स्टुडिओ ईडीच्या रडारवर. महापालिकेकडे मागण्यात आलाय अहवाल. स्टुडिओ विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्याचाही तपास सुरू. कसबा आणि चिंचवड मतदारसंघाचा उमेदवार निश्चित करण्यासाठी महाविकास आघाडीची मुंबईत बैठक. तर पुण्यात ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वाच्या बैठकीत खलबतं. आणि मुंबई गोवा महामार्गावर दासगाव हद्दीत केमिकल टँकरचा अपघात. वाहतूक विस्कळीत. 2 किलोमीटरपर्यंत लागल्यात रांगा. टँकर बाजूला करण्याचं काम सुरू. नमस्कार, मी रेणुका. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत या बुलेटिनमध्ये. पण सुरुवातीला बातमी आहे अमरावतीमधली. या निर्णयाची प्रचंड उत्सुकता होती, कारण एक दिवस उलटून गेल्यानंतर देखील इकडे मोजणी सुरू होती. बघूयात या संदर्भातली बातमी. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी झालेत आणि त्यांनी भाजपच्या रणजित पाटील यांचा पराभव केल्याची माहिती कळतेय. गेल्या 30 तासांपासून ही मोजणी सुरू होती आणि निवडणुकीत एकूण 1,02,587 मतदारांनी मतदान केलेलं होतं. यापैकी 94,200 मतं वैध ठरली होती आणि 8,387 मतं अवैध ठरली होती. पण नेमकं काय झालं जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आता आपल्या सोबत आहेत. संजय, 30 तासांपासून अधिक मतमोजणी, नेमकं काय चाललं होतं आणि अखेर निकाल?
सुवर्ण काल सकाळपासून खरं तर ही मतमोजणीला सुरुवात झाली होती. मात्र पहिली पसंतीची मतं जी आहेत ती सगळ्या पसंतीची मतं सर्वाधिक मतं ही आघाडीचे उमेदवार जे आहेत ते धीरज लिंगाळे यांना मिळाले होते. आणि विद्यमान जे भाजपचे उमेदवार आणि आमदार जे होते ते रणजित पाटील हे कुठेतरी पहिल्या फेरीपासूनच पिछाडीवर होते. आणि आता जी अंतिम आकडेवारी हातात आलेली आहे यामध्ये धीरज लिंगाळे यांना 46,344 मते आहेत, तर रणजित पाटील यांना 42,962 मत आहेत. तर दोघांच्या मतांमधला फरक जो आहे जवळपास 3,382 मतांचा फरक आहे. आणि मतांचा कोटा जो आहे तो निर्धारित कोटा जो होता तो कोटा कोणताही उमेदवार पूर्ण करू शकला नाही. मात्र सर्वाधिक मतं जी आहेत ती मतं धीरज लिंगाळे यांना मिळालेली. आता निवडणूक निर्णय अधिकारी यांनी धीरज लिंगाळे यांना विजय घोषित केलेला आहे. त्यामुळं यांचा जो धीरज लिंगाळे यांचा विजय जो आहे तो खरं तर देवेंद्र फडणवीसांसाठी मोठा झटका मानला जातो. कारण देवेंद्र फडणवीस हे अमरावतीचे पालकमंत्री आहे. स्वतः त्यांनी ही उमेदवारी जी आहे पाटलांना दिलेली उमेदवारी जी आहे ती प्रतिष्ठेची केलेली होती. त्यामुळं धन्यवाद संजय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे लिंगाडे यांचा विजय झाल्याची आत्ताची महत्त्वाची बातमी. अमरावतीमधून अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी झालेत. आणि पुढची बातमी नाना पटोलेंसंदर्भातली आघाडीत बिघाडीच्या संकेतांसंदर्भातली बातमी नेमकी काय आहे यापुढे आपण जाणून घेणार आहोत. कारण महाविकास आघाडीत बिघाडी होण्याचे सध्या संकेत मिळत आहेत. सत्यजित तांबे यांच्या निवडणुकीतल्या विजयावरून त्यांना कोणी छुपा पाठिंबा दिला यावरून आता राजकारण सुरू झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले नाराज झालेत. सत्यजित तांबे यांना राष्ट्रवादीकडून मदत केली असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं आणि यावरून नाना पटोले नाराज झाल्याची माहिती कळतेय. राष्ट्रवादीनं महाविकास आघाडी धर्म पाळला नाही आणि यामुळे महाविकास आघाडीत अडचण निर्माण होऊ शकते. आघाडी धर्म पाळण्याची आमची जबाबदारी नाही, तर राष्ट्रवादीनं देखील आघाडी धर्म पाळला पाहिजे असं नाना पटोले यांनी म्हटलंय. त्या मतदारसंघामध्ये त्यांना एवढी प्रचंड मतं मिळत असताना महाविकास आघाडीतल्या इतरांनी पण त्याला मदत केलेली दिसते आणि त्याला निवडून येण्याच्या करता त्याचं स्वतःचं एकंदरीत निवडणुकीच्या टॅक्टिक्स आणि त्याचबरोबर काही महाविकास आघाडीतल्या लोकांनी किंवा मतदारांनी त्याला दिलेली साथ, त्यामुळेच एवढं दैदिप्यमान यश त्यांना मिळालं. आणि पुढची बातमी आहे एका मुलाखतीतली अजित पवारांच्या मुलाखती संदर्भातली बातमी आहे. कारण दैनिक लोकमतला नुकतीच त्यांनी मुलाखत दिली आणि अनेक गोष्टींवर अजित पवार यांनी भाष्य केलंय. बघूयात त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे. त्यांनी रोखठोक मतं व्यक्त केली आहेत. राज्यात पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे सरकार गेलं असं परखड मत त्यांनी व्यक्त केलंय. पृथ्वीराज चव्हाण थेट दिल्लीतून आले, त्यांना आमदारकीचाही अनुभव नव्हता, त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी दुरावा आला आणि फटका बसून हे सरकार गेलं असं मत त्यांनी मांडलंय. उद्धवजींचाही अनुभव चांगला आणि त्यांना एखादी गोष्ट करायची असेल तर ते त्यावर ठाम राहून करून घ्यायचे. तसंच जनतेच्या मनात आजही उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. वंचित आघाडीला महाविकास आघाडीत घ्यायला माझी वैयक्तिक तयारी आहे, पण मला इतरांचं माहीत नाही असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. तसंच 2004 साली राष्ट्रवादी काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद सोडायला नको होतं, त्यावेळी आमच्या वरिष्ठांनी कुणाला का होईना सीएम केलं असतं ना तर आजपर्यंत बदल झाला नसता असंही अजित पवार यावेळी म्हणालेत. पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं काय, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कधी आमदार म्हणून इथं काम केलेलं नव्हतं. त्याच्यामुळं मागच्या काही वर्षाच्या मध्ये आम्ही लोक काम करत असताना आम्हाला आमच्या विरोधकांनी, परंतु त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी कसं वागणूक दिली ती त्यांनी बघितलेली नव्हती. त्यांना आमदारकीचा अजिबात अनुभव नव्हता, इथल्या मंत्रिमंडळाचा अजिबात अनुभव नव्हता. ते दिल्लीत PM साहेबांच्या जवळचे PM ऑफिसमध्ये किंवा त्यांच्या विभागाचं कामकाज ते बघायचे आणि निश्चितपणे दिल्लीचं राजकारण आणि राज्याचं राजकारणामध्ये खूप अंतर पडतं. आणि दुर्दैवाने त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना काही असे प्रसंग आमच्या समोर निर्माण झाले की आम्ही एकमेकाला साथ द्यायच्याऐवजी त्यावेळेसच्या काहींना आमचे विरोधक जवळचे वाटले, आम्ही राष्ट्रवादी जरा लांबचे वाटलो आणि तो फटका नंतर सरकार पाडायला झाला. उद्धव ठाकरेंचा 2.5 वर्षाची कारकीर्द मी बघितली.
उद्धव ठाकरे साहेब नेहमी काम करताना ते सगळ्यांशी चर्चा करून, आता मंत्रिमंडळात आम्ही लोकच मंत्रिमंडळात कामकाज करायचो किंवा हे, ते कुठली गोष्ट फार ताणून धरायची नाही, मात्र एखादी गोष्ट त्यांना करायची असेल तर ते सरळ सांगायचे, ही मी गोष्ट मी करणारच आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुमची सगळ्यांची मानसिकता तयार करा आणि आपल्याला पुढं जायचं. उदाहरणार्थ ज्यावेळेस औरंगाबादचं संभाजीनगर नामकरण करून कॅबिनेटला विषय शेवटी आला होता, धाराशिवचा उस्मानाबादचा विषय आलेला होता, त्यावेळेस काही जणांचे वेगवेगळी मतं असू शकतात, पण त्यांनी सांगितल्यानंतर कॅबिनेटनी पण त्यांचा आदर केला मताचा. जनतेच्या मनात मी काही त्यांचं वकीलपत्र घेतलेलं नाही, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, पण जनतेच्या मनात आज उद्धव ठाकरे साहेबांच्या बद्दल सहानुभूती दिसते. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब 2.5 वर्ष कारभार करत असताना त्यांना बाजूला करून त्यांच्यातले आमदारांचं फोडाफोडी करून गलिच्छ राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याचा पाप ज्यांनी कोणी केलं त्यांना आपल्या महाराष्ट्रातली जनता असं उघड बोलून दाखवत नाही. हे आता वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, हे गप्प मनात ठेवतील, पण बटन दाबताना बरोबर तिथं जाऊन बटन दाबतील. एकदम सुरुवातीला फार 6 महिने आधी, म्हणजे जूनच्या आधीच अशा पद्धतीने थोडीशी कुजबूज कानावर आली, तर ती कानावर आल्यानंतर माझी आणि CM साहेबांच्या मिटिंगच्या निमित्तानं नेहमीच भेटी गाठी व्हायच्या, आम्ही जवळ बसायचो. त्याही वेळेस मी त्यांना सांगितलं होतं, त्यावेळेस मला म्हणाले की माझ्या ते कानावर आलंय, मी त्यांना बोलून घेतो एकनाथजींना आणि मी काय असेल ते बघतो आणि आमचा पार्टी अंतर्गत प्रश्न आहे तो मी त्याच्यातनं मार्ग काढतो असं त्यांनी. वंचितांचे नेते म्हणून प्रकाश आंबेडकर साहेबांनी शिवसेनेच्या बरोबर त्यांची आघाडी झालेली आहे. माझं वैयक्तिक मत म्हणाल तर महाविकास आघाडी टिकावी आणि त्याच्यात इतर पण बेरीज होण्याच्या करता जर सगळ्यांनी प्रयत्न केला तर मग पुढची महाराष्ट्राची निवडणूक वन साइडच होईल. कारण वंचित आघाडीला मानणारा पण एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घ्यायला तुमची तयारी आहे? माझी वैयक्तिक. एक मात्र मोठी चूक वाटते की 2004 साली राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपद सोडायला नको होतं. क्या बात. मी खोटं नाही सांगत संजयराव, कुणालाही RR पाटलांना करायचं होतं, भुजबळ साहेबांना करायचं होतं, आणखीन कुणाला करायला पाहिजे त्यांना, आमच्या वरिष्ठांना ज्यांच्या मनात होतं त्यांना करायला पाहिजे होतं. पण 2004ला जर मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीकडे आलं असतं, शेवटपर्यंत बदलीत होऊन नसतं दिलं. 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा जास्त होत्या, तरीही मुख्यमंत्रीपद न घेण्याचा निर्णय घेतला कोणी आणि का? होतो साहेब. आम्ही त्यावेळेस निर्णय प्रक्रियेमध्ये बोलणारे कोण होते? आमचे सर्वोच्च नेते प्रफुल्लभाई, मधुकर पिचड, छगन भुजबळ, पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, हे आमचे नेतेगण होते. त्यांनी सांगायचं ना मी जी. पण तुम्हाला सांगू का, उपमुख्यमंत्रीपद तुम्ही इतक्या वेळा घोषवलेलं आहे, पण महाराष्ट्राला अजित पवार या कर्तबगार मुख्यमंत्र्याची प्रतीक्षा आहे. हो का? आपण किती काही म्हटलं तरी शेवटी प्रयत्न करणं हे प्रत्येकाच्या हातात असतं आणि कुठंतरी नशिबाची पण साथ लागते सगळ्या क्षेत्रात. कधी कधी कुणाला फोन करतो तर आमचा सकाळी लावलेला फोन संध्याकाळी लागतो, ते सांगतात नाही कामात आहेत, बिझी आहेत. त्यांच्या तिकडचे ऑपरेटर किंवा त्यांचे OSD किंवा त्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी सांगतात कामातनं मोकळे झाल्यावर त्यांना तुमचा निरोप दिला जाईल आणि तुम्हाला फोन केला जाईल. आम्हाला तर कधी केलाय फोन आणि लगेच तिकडनं उचललाय असा तरी मला तरी अनुभव आला.
आणि यानंतर पुढची बातमी आपण एक महत्त्वाची बघणार आहोत. नाशिक पदवीधर निवडणूक जिंकणाऱ्या सत्यजित तांबे यांच्या संदर्भातली बातमी आहे आणि काँग्रेस पक्षात परत जायचं की नाही याचा विचार करू असं सत्यजित तांबे यांनी वक्तव्य केलंय. बघूयात नेमकं ते काय म्हणतात. अहमदनगरहून आलेली ही बातमी आहे. काँग्रेस पक्षाला मी दोष देत नाही, पण पक्षातील काही लोकांबद्दल मला बोलावं वाटतं असं देखील त्यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीसांबद्दल मला कायम आकर्षण राहिल्याचं सत्यजित तांबे म्हणालेत. बघूयात त्यांनी नेमकं काय काय म्हटलंय. महाविकास आघाडीच्या उमेदवार शुभांगी पाटील यांचा पराभव करत नाशिक पदवीधरची निवडणूक जिंकणारे आमदार सत्यजित तांबे आपल्यासोबत आहेत. आपण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होता, मात्र ऐनवेळी तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली आणि ती जिंकली देखील. या विजयाचं श्रेय नेमकं कुणाचं आहे? नाही, या विजयाचं सगळ्यात पहिलं श्रेय तर माझ्या वडिलांना आहे, डॉक्टर सुधीर तांबे. कारण त्यांनी जे 13-14 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काम केलं, त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या माध्यमातून, त्यांच्या जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांनी जे लोकांची मनं जिंकण्याचं काम या उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांचं केलेलं आहे. मला असं वाटतं की पहिलं श्रेय तर त्यांनाच आहे. दुसरं माझी टीम, ज्यांनी ग्राउंडवर मतदार नोंदणीपासून ते मतदान शेवटच्या क्षणापर्यंत काढण्यापर्यंतचं जे काम केलं, पूर्ण 54च्या 54 तालुक्यामध्ये आमच्या टीम कार्यरत होत्या. त्या टीम्सचं हे योगदान आहे. त्यानंतर आम्हाला वर्षानुवर्ष जुळलेले जे खाली आमचे जे मित्रपरिवार आहे, जो कुठलाही पक्षीय भेदाभेद न मानता ते आमच्या पाठीशी सातत्याने उभे असतात, असे जे लोक आहेत, या सगळ्यांमुळं मला असं वाटतं की हे यश आम्हाला संपादित झालेलं आहे. तुम्ही अर्ज भरतानाही म्हटले होते की मी भाजपसह सगळ्या पक्षांचा पाठिंबा देखील घेणार आहे. तो भाजपचाही तुम्हाला पाठिंबा मिळाला या निवडणुकीमध्ये? नाही, कुठं म्हणजे आपल्याला वाटतंय का असं? मला तर कुठं दिसलं नाही की त्यांनी जाहीर कुठं अशी भूमिका मांडली म्हणून. राधाकृष्ण विखे पाटलांनी जाहीरपणे म्हटलं होतं की आमचा जो भूमिपुत्र आहे याच्या पाठीमागे आम्ही उभं राहू आणि ते निवडून येतील, आणि त्यांना आग्रह राहील की त्यांनी भाजपमध्ये यावं म्हणून. नाही, आता राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं मी ते वाक्य ऐकलं. त्यांनी असं सांगितलं होतं की हा पक्षाचा निर्णय नाही, मात्र आमच्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना असं वाटतं की सत्यजितच्या पाठीशी उभं राहावं. तर मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना वाटत होतं की माझ्या पाठीशी उभं राहावं. त्याच्यात आनंदाचीच बाब आहे. आपण जर बघितलं तर तुम्ही 22 वर्ष पक्षासाठी दिले, दिवसरात्र एक करून पक्ष मोठा तुम्ही केला. या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा पक्षाची तुम्हाला गरज होती तेव्हा ऐनवेळी पक्षाने हात सोडला असं म्हणता येणार नाही, परंतु पक्षाला दोष देण्यापेक्षा पक्षातील काही लोकांना मला बोलावं असं वाटतं. कारण पक्ष ही खूप मोठी संकल्पना असते आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या वरपर्यंत जातात की नाही जातात हाच प्रश्न असतो. त्यामुळे माहीत नाही की काय झालं, परंतु निश्चितच दुःख आहेच त्या गोष्टीचं. म्हणजे कुठेतरी आपले मामा बाळासाहेब थोरातांना अडचणीत आणण्यासाठी पक्षांतर्गत जी लोक आहेत यांनी प्रयत्न केला आणि त्यातून हे सगळं घडलं असंही वाटतं. आता ह्याच्यावर खरं तर संशोधनाचा विषय आहे आणि निश्चितच याच्यावर थोडा विचार करेल आणि मग सांगेल. म्हणजे आता या सगळ्या विजयानंतर खरं तर आपण काँग्रेसची एकनिष्ठ अनेक वर्षापासून सगळं आपलं कुटुंब आहे. राहुल गांधींशी आपले चांगले संबंध आहे. त्यांनी जर तुम्हाला पुन्हा जर बोलावलं तर तुम्ही काँग्रेसमध्ये पुन्हा जाल? जर तरवर आत्ता बोलण्यात काही अर्थ नाही, पण तरीसुद्धा त्यांनी जर सांगितलं तर तसा प्रयत्न असेल. कारण काल आपले वडील सुधीर सांगतो ना, जर तर मध्ये काय राजकारण जर तरवर होत नाही ना. जर असं झालं तर तसं करेल असं थोडंच. आपल्या वडिलांनी असं म्हटलं काल की काँग्रेसबरोबर जायचं की नाही याचा आम्ही विचार करू. मग त्याच्याकडे कसं? नाही, आता मग विचार करू ना. सत्यजित तांबे यांच्याशी केलेली ही विशेष बातचीत. आणि यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना आर्थिक मागा जे आरक्षण देण्यात आलं होतं त्या संदर्भातली ही बातमी आहे. कारण त्यातून अर्ज करण्याची मुभा देणारा शासन निर्णय आता मॅटनं अवैध ठरवलेला आहे. हा राज्य सरकारसह मराठा समाजाला मोठा धक्का मानला जातोय. कारण मराठा समाजाचं आरक्षण रद्द झाल्यानंतर हा दुसरा मोठा धक्का मराठा समाजाला लागलेला आहे. कारण हे आरक्षण रद्द झालं होतं आणि त्यानंतर आता आर्थिक मागास विभागातून अर्ज करण्याची मुभा देणारा शासन निर्णयच मॅटनं आता अवैध ठरवलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारसह मराठा बांधवांना देखील एक मोठा धक्का मानला जातोय. वास्तविक त्या संदर्भामध्ये EWSच्या मुलांच्या वर तो अन्याय आहे, म्हणून ताबडतोब
आत्ताच्या राज्यकर्त्यांनी सरकारनी मीटिंग बोलवावी आणि त्याच्यामध्ये ॲडव्होकेट जनरल असतील, विधी व न्याय विभाग असेल, चांगले प्रख्यात वकील असतील, यांचा सगळ्यांचा सल्ला घेऊन त्या मुलांच्यावर अन्याय होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न करावा. या संदर्भात राज्य सरकारने लढावं लागेल. आम्ही सगळेच या सगळ्या विषयात आम्ही एकत्र आहोत. मतभेद आणि राजकीय विषय बाजूला असावे. आणि आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे जर वोडाफोनचं नेटवर्क असेल तर ही बातमी तुमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाची, कारण इथे मोबाईल नेटवर्क विस्कळीत झाल्याची माहिती कळते. 30 मिनिटांपासून वोडाफोन ग्राहकांची सेवा विस्कळीत झाल्याची माहिती कळते. नेटवर्क अभावी वोडाफोन ग्राहकांचे हाल होत आहेत. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, वोडाफोनची मोबाईल सेवा विस्कळीत झाली आणि गेल्या अर्ध्या तासापासून मोबाईल सेवा खंडित आहे आणि त्यामुळे ग्राहकांचे प्रचंड हाल होत आहेत. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी. जर वोडाफोन तुम्ही वापरत असाल किंवा वोडाफोनवर तुम्ही कोणाला फोन करत असाल तर तुमचा फोन कदाचित लागणार नाही. नयन कार्यकर आमच्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. नयन, आताची काय माहिती मिळते? कारण अर्धा तास मोबाईल वापरता न येणं म्हणजे आत्ताच्या काळामध्ये खूप कठीण गोष्ट मानायला हवी. अर्धा तास असं आता कळत होतं, पण आता जी मी अपडेटेड माहिती घेतली त्याप्रमाणे आणि जे ट्विटरवर सुद्धा वोडाफोन डाऊन करून एक ट्रेंड चालू झालेला आहे आणि त्याच्या सगळे ट्विट्स बघून असं कळतंय की जवळपास 4 तासापासून वोडाफोन डाऊन आहे आणि फक्त मुंबईच नाही तर मुंबई उपनगरामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वोडाफोनचं नेटवर्क येत नाहीये. त्याच्यामुळे इंटरनेट सेवा सुद्धा पूर्णपणे खंडित झालेली आहे आणि फक्त ऑफिस मधल्याच नाही तर प्रत्येक क्षेत्रातल्या जे काम करतायत सगळ्यांनाच मोठा फटका बसतोय याचा आणि ट्विटरवर सुद्धा प्रत्येकांच्याच कंप्लेंट येत आहेत. पण वोडाफोन कडून अजून कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट आलेलं नाहीये. तसंच आपण बघायला गेलं तर फक्त हा मला वाटतं प्रॉब्लेम मुंबईत नाही तर बाहेरच्या कंट्रीज मध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम दिसून येतोय, कारण की काही विदेशी नागरिकांचे सुद्धा ट्विटर्सवरती आपल्याला असे बघायला मिळतात की वोडाफोन बऱ्याच काळापासून त्यांचं डाऊन आहे. आणि शिवाय आपण काल जर बातम्यांमध्ये पण बघितलं आहे की वोडाफोनचे शेअर्स पण काल बऱ्याच मोठ्या प्रमाणात पडलेले. तर एकूणच ही परिस्थिती का उद्भवली आता ह्याचं वोडाफोन कडून काय उत्तर येते हेच अपेक्षित आहे, कारण की वोडाफोनचं नेटवर्क पूर्णपणे बंद असल्यामुळे अनेकांना त्याचा फटका बसतोय आणि त्याच्यामुळे आता हे नेटवर्क कधी परत येईल हे वोडाफोन कडनं स्पष्ट होईल. नयन, म्हणजे साधारण 1-4 तासापासून ही सेवा विस्कळीत आहे असं आपण म्हणू शकतो. नक्कीच 4 तासापेक्षाही कदाचित जास्त असेल, कारण की आता जसं बरेच जण वायफाय वापरतात आपल्या मोबाईलमुळे मध्ये, त्यामुळे कधी बऱ्याच जणांना कळून आलं नाही की ही सेवा बंद आहे. पण जे लोक मोबाईल डेटा वापरतात त्यांचा पूर्णपणे नेटवर्क गेलेला आहे. वोडाफोनच्या काही ज्या आपल्या आपण बघतो बार्स दिसतात खरं नाही ना, त्याच्यामुळे सगळ्यांचेच हाल होणार हे खरं आहे आणि मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. आणि फक्त अर्धा तास नाही तर काही जणांचा मोबाईल नेटवर्क ज्यांच्याकडे वोडाफोन आहे तब्बल 4 तासांपासून त्यांची सेवा विस्कळीत असल्याची माहिती सध्या कळतेय. आणि आता बातमी आहे पुण्यातली राजकीय बातमी आपण बघणार आहोत. कसबा निवडणुकी संदर्भातली ही बातमी आहे. इथे नेमकी कोणाला उमेदवारी देणार याबद्दलची चर्चा सध्या सुरू आहे, पण इकडचा उमेदवार कोण ह्याची अजून जाहीर घोषणा झालेली नाही. उमेदवारी कोणाला द्यायची यावर भाजपकडून खलबतं सुरू आहेत. भाजपची एक बैठक देखील नुकतीच या संदर्भातली झाली. कसबा आणि चिंचवडसाठी उमेदवारांची नावं संध्याकाळपर्यंत जाहीर होतील अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. आज रात्री उशिरापर्यंत नावं निश्चित होतील असं समजतंय, पण अजून तरी कोणाचंही नाव निश्चित झालेलं नाही. त्यामुळे पुण्यातून आलेली आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. अजितदादांचा प्रॉब्लेम काय झालेला आहे की त्यांना अशा अनेक वेळेला झालेला अन्याय हा नीट शब्दबद्ध करता येत नाही आणि त्यामुळे ते सांकेतिक काहीतरी बोलतात. केव्हा तरी त्यांनी तुमची एक चांगली प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्यावर काय काय अन्याय झाला हे नीट मांडायला पाहिजे. त्यामुळे कसब्यातून कोणाला उमेदवारी मिळेल याचं उत्तर कदाचित आज रात्रीपर्यंत मिळेल अशी आशा करूयात. बघूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. मुंबई गोवा महामार्गावरची एक महत्त्वाची बातमी. दासगाव हद्दीमध्ये रसायन वाहून नेणाऱ्या टँकरला अपघात झाल्याची ही दृश्य सध्या आपण बघतोय. यावेळी महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. महामार्गावर 2 किलोमीटरपर्यंत लांब रांगा लागल्यात. टँकरमध्ये ज्वलनशील रसायन असल्याची माहिती मिळते आणि हा टँकर मुंबईहून महाड MIDC कडे निघाला होता. सुदैवाची बाब म्हणजे कुणीही जखमी झालेलं नाही, पण आता क्रेनच्या सहाय्यानं हा टँकर बाजूला करण्याचं काम सुरू आहे. मोहन जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. मोहन, आताचा काय तपशील कळू शकलाय?
टँकरचा जो ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने हा टँकर पलटी झाला आणि त्यातलं जे रसायन असलेलं केमिकल पूर्ण रस्त्यावर सांडल्याने 2 ते 3 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पण तिथले अग्निशमन दल आणि सगळ्या टँकरवर पाणी ओतून हा जो क्रेनच्या सहाय्याने टँकर साईडला काढण्यात आलेला आहे. वाहतूक आता सुरळीत सुरू आहे आणि हे जे केमिकल सांडलेले आहे त्याच्यावर पाणी मारून हा सगळं साईडला करण्यात येणार आहे आणि वाहतूक आता मुंबई गोवा हायवेचा सुरू केलेला आहे. धन्यवाद मोहन या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. मुंबई गोवा महामार्गावरच्या अपघाताची बातमी आपण बघतोय. आणि पुढची बातमी आहे मध्य प्रदेशमधल्या एका भीषण अपघातासंदर्भातली. मध्य प्रदेशच्या नर्मदापुरममधून आलेली ही बातमी आहे आणि इथे एका ट्रकनं त्या दुचाकी स्वाराला धडक दिली होती आणि या भीषण अपघातात दुचाकीवरच्या महिलेचा जागीच मृत्यू ओढवलाय. माखन नगर परिसरात ही भीषण दुर्घटना घडली आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय. मध्य प्रदेशच्या नर्मदापुरम इथे भरधाव जाणाऱ्या ट्रकनं दुचाकी स्वाराला धडक दिली होती. मध्य प्रदेशमधली आणखीन एक बातमी आहे. ग्वाल्हेरमधली बातमी आहे. एक ऐतिहासिक किल्ल्यावर एका मारहाणीची घटना घडली आणि त्याचा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. मुलं आणि मुलींच्या गटामध्ये ही मारहाण झाली आहे. या मारहाण प्रकरणी अजून कुठलीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही, पण मध्य प्रदेशमधल्या ग्वाल्हेरमधल्या ऐतिहासिक किल्ल्यावर मारहाणीची घटना घडली आहे. 2 गटांमध्ये अशा पद्धतीने ही हाणामारी झाली. आणि आता बातमी अंबरनाथमधल्या एका इंजिनियर तरुणाच्या एका आगळ्या वेगळ्या छंदाबद्दलची, कारण हा छंदच त्याचा आता जगण्याचा भाग कसा बनतो आहे या संदर्भातली ही बातमी आपण बघतोय. या छंदामुळे त्यांना मोनोरेलमधील स्टेशन मॅनेजरची नोकरी सोडली आहे आणि त्यांनी बनवलेले रेल्वेचे मॉडेल्स प्रसिद्ध तर आहेतच, पण विविध ठिकाणून त्याला आता रेल्वे आणि इतर ऐतिहासिक वास्तूंचं मॉडेल्स बनवण्यासाठी त्याची आता मागणी वाढलेली आहे. आग्रा, नागपूर, दिल्ली, भोपाळ, मुंबई आणि देशाच्या विविध भागातील रेल्वेच्या कार्यक्रमांमध्ये ही सगळी मॉडेल्स आता सादर केली जात आहेत. सध्या रेल्वेनं त्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ऐतिहासिक वास्तूची प्रतिकृती बनवण्याचं काम दिलं आहे. मॉडेल सनबोर्ड, कार्डबोर्ड आणि मोस्टली वेस्ट मटेरियल पासून बनवलेले आहे आणि हे जे ऑर्डर्स आहेत मला रेल्वेकडून येतात. रेल्वेकडून बरेचसे ऑर्डर्स मिळतात. त्यांचे काही इव्हेंट्स असतात, त्यांचे प्रोग्राम्स असतात, त्यासाठी त्यांना मॉडेलची रिक्वायरमेंट असते. तर तसे मी त्यांना ॲज पर रिक्वायरमेंट ते मॉडेल्स बनवून देतो. आणि नुसतं रेल्वेच नाही तर आर्किटेक्चरल मॉडेलसुद्धा. आता रिसेंटली मी जे हॉस्पिटलचं जे एक मॉडेल आहे ते रिस्टोरेशनचं पण सुद्धा काम केलेलं आहे. आणि सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. ₹1,000 प्रति क्विंटलचा दर मिळतोय आणि निर्यातीच्या केळी दरानं प्रथमच ₹3,000 टप्पा गाठलाय. त्यामुळे खानदेशात थंडीमुळे काढणी थांबली तरी दर मात्र चांगला मिळतोय. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. औरंगाबादमधील बीज गुणन केंद्र इसारवाडी इथल्या क्षेत्रामध्ये फळ रोपवाटिकेमध्ये रूपांतरण करून सिट्रस इस्टेट आणि सेंटर ऑफ एक्सलन्स तयार करणार असल्याचं फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी सांगितलं. सांगलीमध्ये डाळिंबाचा मृग बहर अंतिम टप्प्यात आलाय. डाळिंबाला प्रति किलोला ₹150 दर मिळतोय. यंदाच्या हंगामात डाळिंबाच्या दरात सुधारणा झाल्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. गोवरची तीव्रता कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून लसीकरण मोहीम राबवली जाते. मात्र तरी देखील मार्च नंतरच गोवरची तीव्रता कमी होईल असा अंदाज टास्क फोर्सनं व्यक्त केलाय. मुंबईमध्ये कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात आली आहे. त्यामुळे लवकरच टप्प्याटप्प्यानं कोरोना चाचण्या बंद करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई पालिकेनं दिली. सद्यस्थितीत दररोज 2,500च्या वर चाचण्या होत आहेत. मागील 4 वर्षात HIV रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण कमी करण्यात मुंबई जिल्हा नियंत्रण सोसायटीला यश आलंय. प्रगत ART उपचार पद्धती, विविध पातळ्यांवरील प्रयत्न आणि समुपदेशन यामुळे HIV नियंत्रणात ठेवण्यासोबतच मृत्यूसंख्येत सुद्धा घट होते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत राज्यामध्ये डिसेंबर 2022 पर्यंत 72.27% ग्रामीण कुटुंबांपर्यंत नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात आलाय. ग्रामीण भागात नळाद्वारे पाणी पुरवठ्यात महाराष्ट्र 13व्या क्रमांकावरती असल्याचं केंद्रीय पाणी पुरवठा मंत्रालयाच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. नागपूर शहरातील अवैध बांधकामांची कारवाई करावी अशी मागणी बऱ्याच काळापासून होते. कोर्टानं सुद्धा ही बांधकामं तातडीनं हटवण्याचे आदेश दिलेत. मात्र अद्यापपर्यंत शहरातील केवळ 5% अवैध बांधकामं हटवल्याची माहिती हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठासमोर सादर करण्यात आली आहे.
परीक्षेमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं कडक पावलं उचलली आहेत. तसंच अन्य इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रश्नपत्रिका व्हायरल करणाऱ्या आणि मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या परीक्षेसह पुढील 5 वर्ष बोर्डाच्या परीक्षांना बसता येणार नाही. पुणे विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन पुकारलं असून कर्मचाऱ्यांनी परीक्षेच्या कामकाजावरती बहिष्कार टाकलाय. कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा, रिक्त असलेली पदं लवकर भरावीत या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलंय. मुंबई आणि दिल्ली पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बनावट नाणी चलनामध्ये आणणाऱ्याचा पर्दाफाश केलाय. मुंबईतल्या दिंडोशी परिसरात एका कारमधून 10 लाखांची बनावट नाणी जप्त करण्यात आली असून हरियाणातील फॅक्टरीमध्ये ही नाणी बनत होती. इराणची राजधानी तेहरानच्या आझादी टॉवर भागामध्ये प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर इस्तियाजनं आपला जोडीदारासोबतचा डान्स शूट केला होता आणि यावेळी इस्तियाज हिनं हिजाब परिधान केला नव्हता आणि त्यामुळे दोघांना अटक करण्यात आली असून 10 वर्ष 6 महिन्यांची तुरुंगवासाची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली आहे. मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेरमध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल समोसे विकत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. पण खरं ही व्यक्ती केजरीवाल नसून त्यांच्यासारखी हुबेहूब दिसणारी दुसरी व्यक्ती आहे आणि हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. बर्फाळ रस्त्यावरती बस घसरल्याचा व्हिडिओ समोर आलाय आणि ही बस घसरल्यानंतर समोरून येणाऱ्या अनेक गाड्यांना धडकते. ही नमस्कार, मी राखी तांबट. स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही महत्त्वाच्या बातम्या. महत्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी, माझ्या उत्तम आरोग्याचं रहस्य. अमृत नोनी पॉवर प्लस. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत मवियाचे धीरज लिंगाडे विजयी. भाजपच्या रणजित पाटलांचा केला पराभव. चिंचवड पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून वहिनी आणि दिरामध्ये रंगलं पोस्टर वॉर. जगतापांचे बंधू शंकर आणि पत्नी अश्विनी जगतापांच्या समर्थकांकडून पोस्टर वॉर. आमदारकीचाही अनुभव नसताना मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाणांमुळे राज्यातलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार गेलं. विरोधी पक्षनेते अजित पवारांचं दैनिक लोकमतला दिलेल्या कार्यक्रमामध्ये परखड मत. येत्या रविवारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर. खासगी सोहळ्याच्या निमित्तानं दिल्ली दौऱ्यात भाजप नेत्यांची घेणार भेट. संजय राऊतांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना बजावली मानहानीची नोटीस. पुन्हा राणे विरुद्ध राऊत वाद रंगण्याची चिंता. कसबा आणि चिंचवड मतदारसंघाचा उमेदवार निश्चित करण्यासाठी मवियाची मुंबईत बैठक, तर पुण्यात ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्वाची बैठक. मुंबई गोवा महामार्गावर दासगाव हद्दीत केमिकल टँकरचा अपघात. महामार्गावरील वाहतूक विस्कळीत. 2 किलोमीटरपर्यंत रांगा. टँकर बाजूला करण्याचं काम सुरू. आणि जम्मू काश्मीरमधील टेरर फंडिंग विरोधात तपास यंत्रणा ऍक्शन मोडवर. काश्मीरमधील 37 ठिकाणी सीबीआयचे छापे. पाहुयात राज्यासह देशविदेशातील बातम्या वेगवान स्वरूपात. दैनिक लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये अनेक गोष्टींवर अजित पवारांनी रोखठोक मतं व्यक्त केली. राज्यात पृथ्वीराज चव्हाणांमुळे सरकार गेलं. पृथ्वीराज चव्हाण थेट दिल्लीतून आले. त्यांना आमदारकीचाही अनुभव नव्हता. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये दुरावा आला आणि फटका बसून सरकार गेलं असं मत त्यांनी मांडलं. वंचितला मवियात घ्यायला माझी वैयक्तिक तयारी आहे. मला इतरांचं माहिती नाही असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलं. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये मवियाचे धीरज लिंगाडे विजयी झाले. त्यांनी भाजपच्या रणजित पाटलांचा पराभव केला. काँग्रेसमध्ये परत जायचं की नाही याचा विचार करू असं सत्यजित तांबेंनी म्हटलं. काँग्रेस पक्षाला मी दोष देत नाही. पक्ष मोठा असल्यानं अनेक गोष्टी वरपर्यंत जातात की नाही हा प्रश्न आहे असं सत्यजित तांबेंनी म्हटलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी दिल्ली दौऱ्यावरती जाणार आहेत. एका खासगी विवाह सोहळ्याच्या निमित्तानं दिल्लीला जाणार असून दिल्लीमध्ये वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत.
नारायण राणे विरुद्ध संजय राऊत वाद चांगलाच विकोपाला गेला. शिवसेना नेते संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना कायदेशीर नोटीस बजावली. राऊतांनी नारायण राणेंना मानहानीची नोटीस बजावली. खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना मानहानीची नोटीस बजावली. हा खटला पैशांसाठी नव्हे तर प्रतिष्ठेसाठी दाखल करतोय असं राऊतांनी म्हटलं. नारायण राणे भाजपच्या नादाला लागून खोटं बोलतायत अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली. तसंच नारायण राणेंपाठोपाठ किरीट सोमय्यांविरोधात सुद्धा मानहानीचा खटला दाखल करणार असल्याचं राऊतांनी म्हटलं. खासदार संजय राऊत आणि नारायण राणे खोटे आरोप करत असल्याचा आरोप करत मानहानीची नोटीस बजावली. या नोटीशीवरून माजी खासदार निलेश राणेंनी राऊतांचा एकेरी उल्लेख करत पलटवार केला. ज्यांचं नाव नाही तो बदनाम होऊ शकत नाही अशी टीका निलेश राणेंनी केली. आमदार राजन साळवींचे स्वीय सहाय्यक सुभाष मालप यांनी अलिबागमधल्या एसीबी कार्यालयामध्ये चौकशी सुरू आहे. राजन साळवींच्या एसीबी चौकशीप्रमाणे मालप यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. मालप यांचा अधिकारी जबाब नोंदवत आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांचं पंढरपुरात जंगी स्वागत करण्यात आलं. अमित ठाकरे विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी आले असताना त्यांना तब्बल 1 टन फुलांचा हार क्रेनच्या सहाय्यानं घालण्यात आला. मनसे नेते अमित ठाकरे पंढरपूर दौऱ्यावरती आहेत. यावेळी त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. मी देवाकडे काही मागत नाही, मात्र देवदर्शनामुळे ऊर्जा मिळते असं अमित ठाकरेंनी म्हटलं. छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन माजी मंत्री आदित्य ठाकरेंच्या हस्ते झालं होतं. मात्र सकाळी शिवाजी पार्क परिसरातले बॅनर अज्ञातांनी फाडल्याचं पाहायला मिळालं. नाशिक पदवीधर मतदारसंघात अपक्ष उमेदवार सत्यजित तांबे विजयी झाले. त्यानंतर मनमाडमध्ये सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष केला. एकात्मता चौकामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. वर्ध्यातील ठाकरे मार्केट परिसरामध्ये बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज नव्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबईतल्या मडमधील बेकायदेशीर 49 स्टुडिओ ईडीच्या रडारवरती आहेत. ईडीनं मुंबई पालिका प्रशासनाला अहवाल मागितला होता. उपायुक्त हर्षद काळे यांनी मड परिसरामध्ये असणाऱ्या 49 स्टुडिओ संदर्भात 5000 पानांचा एक अहवाल चहल यांच्याकडे सोपवला होता. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना आर्थिक मागास विभागातून अर्ज करण्याची मुभा देणारा शासन निर्णय मॅटनं अवैध ठरवलाय. हा राज्य सरकारसह मराठा समाजाला मोठा धक्का मानला जातोय. मराठा समाजाचं आरक्षण रद्द झाल्यानंतर हा दुसरा मोठा धक्का मराठा समाजाला मिळाला. नागपूर जिल्ह्यात जाण्यासाठी 4 आठवड्यांची परवानगी द्यावी अशी विनंती माजी मंत्री अनिल देशमुख यांनी विशेष कोर्टाकडे केली आहे. कुटुंबीय आणि मतदारसंघातील लोकांसोबत संपर्क संबंध कायम राहावे, आमदार म्हणून कर्तव्य बजावता यावं अशी कारणं त्यांनी या अर्जामध्ये नमूद केली. नाशिक पदवीधर मतदारसंघात पराभव झाल्यानंतर मवियाच्या उमेदवार शुभांगी पाटील आज मातोश्रीवरती जाणार आहेत. मातोश्रीवर जाऊन शुभांगी पाटील उद्धव ठाकरे यांची भेट घेतील. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निकालांनंतर एकनाथ खडसेंनी यावरती प्रतिक्रिया दिली आहे. सुशिक्षित मतदारांमध्ये भाजप आणि सरकारच्या धोरणांविषयी नाराजी असल्याचं उघड झालं असं एकनाथ खडसेंनी म्हटलं. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 5 कर्मचाऱ्यांना ईडीनं ताब्यात घेतलं. या कारवाईविरोधात केडीसीसी बँकेचे कर्मचारी आक्रमक झाले. त्यांनी 1 तास कामकाजावरती बहिष्कार घातला. मुंबईत दहशतवादी हल्ल्याची धमकी देण्यात आली. एनआयएला धमकीचा ईमेल आला असून ईमेल करता तालिबानी असल्याचा दावा केला. या धमकीनंतर एनआयएनं मुंबई पोलिसांना अलर्ट केलं. तसंच देशातील प्रमुख शहरांना सुद्धा अलर्ट जारी करण्यात आला. देशातील सर्वात मोठी दूध वितरक कंपनी अमूलनं अमूल दुधाच्या किमतीमध्ये प्रति लिटर 3 रुपयांची वाढ केली. हे नवे दर आजपासूनच लागू करण्यात आले. मुंबईतील हवेचा दर्जा ढासळत असून माझगावमधल्या हवेची गुणवत्ता आज 438 अंकांवरती पोहोचली. मुंबईमधली आजपर्यंतची सर्वात प्रदूषित हवा असून माझगावमधल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. घर खरेदीदारांची फसवणूक करणाऱ्या विकासकांवरती महारेरानं कारवाई करण्यास सुरुवात केली. यंत्रणा सक्षम करण्याच्या हेतूनं महारेरानं वॉरंटचा आढावा घेण्यास सुरुवात केली. मुंबईसह पुणे रायगडमधल्या 118 प्रकरणांमध्ये विकासकांकडून महारेरानं 110 कोटी 56 लाख रुपयांची नुकसान भरपाई वसूल केली. भंडारा आणि तुमचं रेल्वे स्थानकाचा अमृत भारतामध्ये समावेश झाला. त्यामुळे या रेल्वे स्थानकांमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा मिळणार आहेत.
वर्ध्यामध्ये 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन करून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील संरक्षक भिंत आणि सुशोभीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झाले. या कार्यकर्त्यांनी 35 किलोमीटर पायदिंडी काढत प्रशासनाचा निषेध केला. धुळ्यात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत अपात्र असलेल्या शेतकऱ्यांकडे सुमारे 8,60,00,000 रुपयांची थकबाकी आहे. प्रशासनानं निधी परत घेण्याची कारवाई सुरू केली असून 2,32,00,000 रुपये वसूल करण्यात आले. उस्मानाबाद कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील अतिक्रमणाचा मुद्दा सध्या ऐरणीवरती आला. अतिक्रमणधारक आणि बाजार समिती व्यवस्थापनाच्या वादामध्ये व्यापाऱ्यांनी सुद्धा उडी घेतली. बाजार समिती बेमुदत बंद करण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिला. उस्मानाबादमध्ये अनेक भागात आकाशात प्रकाशमान गोळा उडत असल्याचं पाहायला मिळालं. तिथल्या काही नागरिकांनी हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केली. मात्र हैदराबादमधल्या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च संस्थेनं वैज्ञानिक संशोधनासाठी पॅराशूट सोडण्यात येणार असल्याचं सरकारला कळवलं होतं. त्यानुसार आकाशात गोळे उडत असल्याचं समजतंय. कोरोना काळात केलेल्या सेवेचा प्रोत्साहन भत्ता देण्याच्या मागणीसाठी चाळीसगावमधल्या परिचर संघटनांनी पंचायत समिती कार्यालयासमोर निदर्शनं केली. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देण्यात आला. मनमाडच्या वंजारवाडी गावातल्या एका बेपत्ता झालेल्या मतिमंद मुलाला शोधण्यासाठी संपूर्ण गाव एकवटलं असून सोशल मीडियाचा वापर करून मुलाला शोधण्यात यश आलं. मुलगा सापडल्यानंतर त्याची गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावखेड्यामध्ये आजही माणुसकी जिवंत असल्याचं यातून दिसून आलं. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातल्या चुल्हाडमधल्या शाळेमध्ये रानडुकरानं धुडकूस घातला होता. 7 तासांच्या प्रयत्नानंतर या रानडुकराला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं. या रानडुकराला पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. 9 लाखांच्या मोबदल्यामध्ये एक तरुण परीक्षेमध्ये डमी उमेदवार बनून गेल्याचा प्रकार औरंगाबादमध्ये उघडकीस आला. डमी उमेदवाराची झाडाझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे एटीएम, ट्रान्समीटर, ब्लूटूथ डिव्हाइस, इयरफोन आणि मोबाईल आढळला. संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनानंतर श्री रविशंकर यांनी स्पष्टीकरण दिलं. छत्रपती शिवरायांबद्दल जे ऐकलं वाचलं तेच बोललो. या वादात मला पडायचं नाही असं श्री रविशंकर यांनी म्हटलं. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा आंदोलन केलं. नवीन वर्णनात्मक अभ्यास 2023 पासूनच लागू करावा या मागणीसाठी विद्यार्थी रस्त्यावरती उतरले. 3 दिवसांपूर्वी 2025 पासून नवा अभ्यासक्रम लागू करावा म्हणून आंदोलन झालं होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्येच एकवाक्यता नसल्याचं दिसून आलं. भंडाऱ्यातील मनरेगा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केलं. विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप चालूच ठेवण्याचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवरती असलेल्या ग्रामस्थांनी आक्रमक होत आंदोलन केलं. गावातील नळांना पाणी नाहीये तर गावकरी गढूळ पाण्यानं तहान भागवत आहेत. त्रासाला कंटाळून नागरिकांनी सकमूर मार्गावरती ठिय्या आंदोलन केलं. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. औरंगाबादमध्ये अमखास मैदान ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत ख्रिस्ती समाजाच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला. ख्रिस्ती समाजावरील हल्ले न थांबल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. $9 लाख देऊन परीक्षेला डमी विद्यार्थी बसवल्याचा प्रकार औरंगाबादच्या चिकलठाणा इथे उघडकीस आला आहे. दरम्यान या दोन्ही विद्यार्थ्यांवरती कारवाई करण्यात आली. वाशिमच्या मोहगव्हाण परिसरातल्या गावठी दारूच्या अड्ड्यावर पोलिसांनी छापेमारी केली. यावेळी 7,40,000 रुपयांचा दारूसाठा नष्ट करण्यात आला. सोलापुरातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. स्वाती घोगरे असे या मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप कळू शकलं नाही. गोंदियाच्या डांगुर्लीमधल्या वाळू तस्करांनी मंडळ अधिकारी प्रकाश वंजारी यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी 4 जणांविरोधात रावणवाडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. गोंदियामध्ये 12 वर्षांपासून फरार आरोपीला अटक करण्यात आली. गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. आरोपी विरोधात 12 वर्षांपूर्वी अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं एका सराईत गुन्हेगाराकडून 1 पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केली. जोगेश्वरी पूर्वेकडील JVLR परिसरामध्ये तो पिस्तूल विक्रीसाठी आला होता. धुळ्यातील पारोळा रोडवरती एका तवेरा गाडीचा भीषण अपघात झाला. या तवेरा गाडीतून गुरांची तस्करी केली जात असल्याचं समोर आलं. या अपघातामध्ये 2 जनावरांचा मृत्यू झाला. मुंबई गोवा महामार्गावर दासगावमध्ये रसायनानं भरलेल्या टँकरचा अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. यात अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोलापुरात नई जिंदगी परिसरामध्ये 2 दुकानांना आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये 2 दुकानं जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलानं आगीवरती नियंत्रण मिळवलं असून जीवितहानी झाली नाही. बुलढाण्याच्या संग्रामपूरमध्ये पातुर्डा फाटा ते पातुर्डा मार्गावरती एका भरधाव बाईकनं वृद्ध महिलेला धडक दिली. या अपघातामध्ये वृद्ध महिला गंभीर जखमी झाली असून बाईकस्वार पसार झाला. जळगावमध्ये राहणाऱ्या IA राजा नावाचे चित्रकार बोटानं आणि नखानं चित्र अगदी सहजरित्या काढतात. त्यांनी नखाच्या मदतीनं 1 लाखाहून अधिक चित्र काढली. त्यांच्या या कलेची एशिया बुक ऑफ रेकॉर्ड, इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं दखल घेतली. वाशिमच्या एरंडामधल्या एका शेतकऱ्याची दागिने आणि रोख रक्कम असलेली पिशवी हरवली होती. मात्र एका कांदे विक्रेत्याला ती पिशवी मिळाल्यानंतर त्यानं शेतकऱ्याला सर्व मुद्देमाल परत केला. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी सुद्धा कांदे विक्रेत्याचं कौतुक केलं. गोंदियातील आदिवासींचे श्रद्धास्थान असलेल्या कचारगडाची यात्रा आजपासून सुरू झाली. कचारगडाच्या गुफेमध्ये आद्य पूर्वजांना आणि कुलदैवतांना स्मरण करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. बिहारमधील हाजीपूर पाटणा मार्गावरती धावत्या कारनं अचानक पेट घेतला. या कारमधून 5 जण प्रवास करत होते. हे 5ही प्रवासी प्रसंगावधान दाखवत वेळीच बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मध्य प्रदेशच्या नर्मदापूरमध्ये एका भरधाव ट्रकनं बाईकला जोरात धडक दिली. या धडकेमध्ये बाईकवरील महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. BBC माहितीपट प्रकरणी हिंदू सेनेच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती करण्यात आली. हा माहितीपट म्हणजे देशविरोधातील षडयंत्र असल्याचं हिंदू सेनेनं आपल्या याचिकेमध्ये म्हटलं. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हे प्रकरण 10 फेब्रुवारीला सूचीबद्ध करण्याचे आदेश दिले. राजस्थानमधील धौलपूरमध्ये एका व्यक्तीनं शिक्षकाच्या घरावरती गोळीबार केला. जमिनीच्या वादातून हा हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. ही गोळीबाराची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली. गुजरातच्या नवसारीमधल्या एका लग्न सोहळ्यामध्ये नवरदेव चक्क JCB मशीनवरून मंडपात आला. नवरदेवाच्या JCB मशीनला फुलांनी सजवण्यात आलं होतं. ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर ही बरात विवाहस्थळी पोहोचली. बिहारच्या बेगुसरायमध्ये पोलीस आणि STF पथकानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 64 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली असून कुख्यात आरोपी सत्यम कुमार याला अटक करण्यात आली. जम्मूच्या डोडा इथल्या थात्री वस्तीमध्ये भूस्खलन होऊन अनेक घरांचं मोठं नुकसान झालं. भूस्खलनामुळे राष्ट्रीय महामार्ग सुद्धा बंद झाला असून आतापर्यंत 15 रहिवासी यांनी घरं रिकामी केली आहेत. जयपूरच्या नाईट क्लबमधल्या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलिसांनी लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीतील 6 जणांना अटक केली. काश्मीरमधील दहशतवादी कारवाई आणि टेरर फंडिंग विरोधात तपास यंत्रणा ॲक्शन मोडवरती आली आहे. काश्मीरमधल्या 37 ठिकाणी giving us this first budget interview to a streaming service and a private news channel. Through this interview, you will reach the length and breadth of the country through all our News 18 channels, CNBC TV 18, CNN News 18, News 18 India, and a slew of digital properties, moneycontrol.com, First Post, and news18.com. Thank you so much for this. My first question, this is your 5th budget. You were navigating 2 epochal events in the last couple of years. One was the ongoing pandemic and its impact, and the other was the war in Ukraine. What I would like to understand from you is what was going on in the mind of Nirmala Sitharaman and, how she was dealing with policy making in these last 5 historic years. Starting with a very difficult question, because difficult not for any other reason but to capture the experiences, the
as I say, anubhav, going through that. And also to look back at it now, when you're probably slightly out of it, is very difficult to describe in, let's say, a short, brief answer. I can understand. But yet, if you have to really capture it, I had no precedent before me to handle such a situation. There were no given templates. There were no examples to follow. And there were no theories which would have worked in such context. So essentially, we were going by continuous conversation with all kinds of stakeholders. Those who have directly some thing to say about the industry and its suffering, MSME and its suffering, or even those who are observing it with a more discerning eye. So we had to engage in conversation continuously with all people, take their view, weigh it for ourselves to see which one is all right, which is more suitable for us and which is not. Yes. And also take courage in saying it may not work out for us in one particular way, because eventually somewhere all this has got to be answerable. And therefore I think I would immensely recall the ways in which Honorable PM led the conversation with us. He would never tire himself from meeting us. He would never say not today. So with all necessary precautions taken for COVID, following the protocol, we would still meet and talk about things. But eventually, whatever has been at that time decided and put out as schemes, one thing which was not so much relevant for dealing with the pandemic itself, but yet had to be done, was not to let go the opportunity to continue the reform process. Yes. So that was carried on. But we may do so many things. We may have a stable leadership, clear-headed leadership which stands by us and gives us the guidance under the Prime Minister. And we may come up with the proposals and also launch some specific schemes at that time to benefit, to give relief and so on. Eventually it is the way in which the people of India have absorbed it all. Absorbed it and found best ways to go around it with this kind of a succor which is coming from the government, or some hand-holding which is coming from the government. May not be adequate, but so the credit goes to the people of India for having so been in clued position with the government's every decision making, and kept pace with it all. And that is why today we are where we are. Entirely the way in which people of India have absorbed whatever has been done from the government side and put it to effect in the ground. No, you make a very important point. I think you never gave up on reforms in the last so many years. Despite, come what may, pandemic, war in Ukraine, and that I must concede. I clearly remember that many experts and economists at that time panned the government, panned India, that we were not doing enough for stimulus in the COVID period. And I remember they cited examples of Western economies, European economies, saying that we should at least give 10 to 20% of GDP. That's the bare minimum we should do. Now, in hindsight, do you think that it was good to ignore that advice and be tight-fisted, and that is showing up today? Yes, that is why in answering earlier your question, we had to do our homework for every such input which came in at that time. Why? We could have always said, no, this is what appeals to us, and we would have gone ahead. No, but we had to consider every such advice which came in, and also go through the depths of what it would mean, how will it be executed, whether it can really bear the results and so on, only because whether we choose one way or not, we should know why we have not chosen a particular way and be able to justify saying, our understanding was this and that's why we didn't take it. Today I have the advantage of looking back at it and say,
Good that I didn't take it because the results would have been very different. But the fact remains that we went through every one of the suggestions with equal open-mindedness and rigor. You know, so, Nirmala ji, if I look at this budget, coming to this budget, the central theme, and you've elaborated, you've articulated it in your speech subsequently as well, but I would still like to ask this question, that there is a big push to capital expenditure on one hand, on the other you've also given a lot of money into the hands of the middle class and the rich so that there is a consumption boom. All this while keeping the fiscal discipline in place, as you had promised. 5.9%, so that's giving some comfort to everyone. What I want to understand is, what are the few outcomes, big outcomes that you're looking at from this budget? If well executed, if the states and the center work together, I expect tourism to really see a sea change. Flow of people coming in both from one other states and also from abroad. It should actually be a good way of keeping the economy active. If that is going to be this year and also medium term, I also see the momentum that PM Vikas scheme is going to come up with. Because what it does, at least from the way in which I have done this work on understanding that scheme and to see how best it can be tailored, it touches that segment which is sort of self-employed, which has skills, which may be traditional skills, but which are very productively used, and that itself has a huge market, niche market of its own. If by launching PM Vikas, we will be able to touch upon a large section, not confined to any particular few castes, which go by the description Vishwakarma, but we are including everybody who uses his hand with some tools, produces things. That's a huge layer which doesn't get covered under A scheme or B scheme or C scheme. Now we are touching them. We are actually giving that material difference of receiving better attention, better raw material, better marketing, better professionalized way of aggregation and so on, with better fair rated credit from bank and so on. I think that layer, which has remained unseen, untouched till now, but very recognized because of the quality of products that they produce, will now make a big difference to us. Equally, the push on green is not going to be any less. In every sector, there's been provisions made in the budget for them to do the transition from depending on fossil fuel to a renewable energy source-based fuel. And that will touch every walk of life, not just farmers, not just women in household, both from the point of view of user and also producer. You will generate enough power for yourself and be able to also sell it. And the final but most important, I would think, is the way we are going to shake up and also give life to the self-help women's groups which exists in the rural parts of the country. Some states have extraordinarily done well on SHGs in the last few decades. It's not as if they have been formed only today. A couple of decades they've been on the ground. 81 lakh of them, groups, exist. And it is they who we are now trying to aggregate, bring them together like clusters, see what they want to do in terms of production or services. For instance, I just bring in a very private sector example. Lijjat, the papad, after all was a women's somewhat self-help group. Look at the kind of product, the quality, the branding, the perception about what is Lijjat can always be superior in quality. There's never a compromise on it, and people seek it, even though from the general papad pricing it is slightly higher in price, but still people prefer it. So like that, SHGs, and I don't want just to end with papad making. It should be everything else also. So depending on the skill sets available, the raw material available, we want to make sure that SHGs do come in to benefit from government policy and also through digital marketing, run professionally as well.
That's interesting. Your budget was very well received by the markets. In fact, while you were speaking, the markets were really going up. But the rout in the Adani stocks somewhat spoiled the party. There is a general nervousness in the market. How does your government see this? I look at the budget for having covered all the sections of the society. We've tried, and it has been a detailing that which has consumed a lot of time in preparation of this budget. The details is what has brought the difference in touching so many different sectors and segments of our society. We've got something on offer for each one of them. So therefore, if it's being received very well, I'm very glad. But of course, that motivates me to be able to now take it upon myself to better implement it down to the last person who's aimed at. So I would think the impact of the budget, the immediate impact of the budget on the market, and subsequent to, let's say, for whatever reason it trailed back, I think in the next few days the budget's impact will still continue to hold the markets high. The opposition is taking aim at your government, saying that the banking and insurance companies have large exposure in Adani stocks, and the investors and the broader market is looking to you for some direction on this issue. Is our banking and insurance system resilient to take this shock? I want to recall the words, coming from the horse's mouth has greater credibility. Both SBI and LIC have issued detailed statements, and I know the chairperson or the CMD has himself come out and explained how they are not overexposed or whatever they said. Yes. And also said, look, we are sitting over profits for the exposure that we have. आणि बजेट नंतरची एक खास मुलाखत नेटवर्क 18चे एडिटर इन चीफ राहुल जोशी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची घेत होते. वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन, प्रश्नांना घेऊन अर्थमंत्री या ठिकाणी उत्तर देतात. यानंतर या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी, पण त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक सोफा फॅक्टरी, द कंप्लीट लिव्हिंग सोल्युशन्स अंडर वन रूफ. काँग्रेसमध्ये परत जायचं का याचा विचार करू. पदवीधर निवडणुकीतल्या विजयानंतर सत्यजित तांबेंचं मोठं वक्तव्य. काही लोकांकडे सत्यजित यांचं बोट. अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे विजयी. भाजपच्या रणजित पाटलांचा पराभव. भाजपकडून कसबा विधानसभा मतदारसंघासाठी खल सुरूच. रात्री उशिरापर्यंत नावं निश्चित होतील अशी सूत्रांची माहिती. चिंचवड पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून वहिनी आणि दिरामध्ये रंगलं पोस्टर वॉर. जगतापांचे बंधू शंकर आणि पत्नी अश्विनी जगतापांच्या समर्थकांकडून पोस्टर वॉर. आमदारकीचाही अनुभव नसताना मुख्यमंत्री बनलेल्या पृथ्वीराज चव्हाणांमुळे राज्यातलं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार गेलं. विरोधी पक्षनेते अजित पवारांचं दैनिक लोकमतला दिलेल्या कार्यक्रमामध्ये परखड मत. येत्या रविवारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर. खासगी सोहळ्याच्या निमित्तानं दिल्ली दौऱ्यात भाजप नेत्यांची घेणार भेट. संजय राऊतांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंना बजावली मानहानीची नोटीस. पुन्हा राणेविरुद्ध राऊत वाद रंगण्याची चिन्ह. मडमधील 49 बेकायदेशीर स्टुडिओ ईडीच्या रडारवर. बीएमसीकडे मागितला अहवाल. स्टुडिओ विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यांचाही तपास सुरू. नवीन अभ्यासक्रम लागू करण्याच्या मागणीसाठी पुण्यात एमपीएससी विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर. अभ्यासक्रम यंदाच लागू करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. भंडारा आणि गोंदियात धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. धान खरेदी प्रक्रियेला आणखी 15 दिवस मुदतवाढ देण्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निर्देश.
घर खरेदीदारांची फसवणूक करणाऱ्या विकासकांना धडा शिकवण्यासाठी महारेरामार्फत वॉरंट 118 प्रकरणांमध्ये विकासकांकडून 110 कोटी 56 लाख रुपयांची भरपाई. आग्रा किल्ल्यावर शिवजयंतीला परवानगी नाकारल्यानं मराठा संघटना आक्रमक. औरंगाबादमध्ये मराठा संघटना कार्यकर्त्यांनी केलं आंदोलन. आणि मुंबईत दहशतवादी हल्ल्याची धमकी. एनआयला आला धमकीचा ईमेल. देशातील विविध शहरांना अलर्ट जारी. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीने. नाशिक पदवीधर निवडणूक जिंकणाऱ्या सत्यजित तांबेंनी काँग्रेस पक्षात परत जायचं की नाही याचा विचार करू असं म्हटलंय. तसंच देवेंद्र फडणवीसांबद्दल मला कायम आकर्षण राहिल्याचं सत्यजित तांबेंनी स्पष्ट केलंय. सत्यजित तांबे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे यांनी. महाविकास आघाडीच्या उमेदवार शुभांगी पाटील यांचा पराभव करत नाशिक पदवीधरची निवडणूक जिंकणारे आमदार सत्यजित तांबे आपल्यासोबत आहेत. आपण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होता, मात्र ऐनवेळी तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली आणि ती जिंकली देखील. या विजयाचं श्रेय नेमकं कुणाचं आहे? नाही, या विजयाचं सगळ्यात पहिलं श्रेय तर माझ्या वडिलांना आहे, डॉक्टर सुधीर तांबे. कारण त्यांनी जे 13-14 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काम केलं, त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या माध्यमातून, त्यांच्या जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांनी जे लोकांची मनं जिंकण्याचं काम या उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांचं केलेलं आहे. मला असं वाटतं की पहिलं श्रेय तर त्यांनाच आहे. तुम्ही अर्ज भरतानाही म्हटले होते की. आणि यानंतर थेट आपण जाणार आहोत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विशेष मुलाखतीत. Farm equipment, manufacturing areas are quite comfortable with what is going on in the rural market. It's not as if demand has affected them. So people are purchasing equipments to do their tilling or farming activities. That's one. I'm not just talking about tractors, but even the other equipments which go in. One. And second, also rural demand, which is FMCG related or your daily consumption related items. Your GST revenues, whilst I don't want to say that revenue GST going up is purely on rural, it may be urban and rural, but it means that it cannot be maintaining a sustained level if one of the segments, rural or urban, really fall down drastically. So I don't think it's worrisome, if at all, any drop. The RBI governor says that the worst of inflation is behind us. So can the RBI then take a more relaxed view of monitoring, tightening and support growth in the coming weeks and months? Well, I realize that if I do comment, it will look as if I'm guiding the RBI or anything like that. No, broadly speaking. But I suppose, yes, the way in which inflation has come down, both by RBI's action and by the government's action, and the government's action has been steady and at it for some time. So I expect, since the fall in the inflation, it doesn't seem to be just a momentary or a 1-month affair. It should sustain itself in the process of coming down, and therefore they should, and you're right, therefore there shouldn't be that much pressure on the central bank to keep the pace of increasing the rates. So, but the MPC will take a call. Of course. Any concern that you feel is there because of the twin deficit problems? It's not as severe as before. Yes. Yes, when exports come down, you're going to have the current account deficit. But it's also now suddenly going up as well as it was before, a couple of months ago, one. And second is also the import. Imports also keep slightly going up sometimes, but it's also coming down. If these two factors are primarily the ones which we have to concern ourselves with, monthly fluctuations I say. Yes. Fluctuations should not worry us, but if every month there is a steady decline and there doesn't seem to be a sign of increase or coming upward, uptick as you would say,
If there is no chance of an uptick predicted in the next few months, then I think I should worry. But monthly looking at coming down and going up need not worry us so seriously. Okay. So next year, the centre and states will spend rupees 13.7 lakh crore as capital expenditure. By any account, it's a phenomenal number. Capacity utilization in the manufacturing sector is at about 72%. My question is, when do you think that the private sector will enter this virtuous cycle of capital spending? They are in it already, I would think. There has been a minor uptick. But I've been explaining this. I'm not sure if industry is explaining it as much, but I read it. So I keep read it in the sense my inferences based on the kind of discussions which happen. India's industry, the old India industry as well as the new, which is the IT related industry, software and so on, both old India industry and this, are transitioning also with the energy related matters, are transitioning also in the way in which their shop floors are operated. So the investment that they make is not to create one more unit of what they already have. The investment that they have to make, and therefore the conscious decision that they have to take, will now also look at not just expanding existing capacity the way it is, but also looking at bringing high technology, Web3, robotics, 3D printing and so on. So that together with moving towards more renewable energy use, making a green product of what they are making. For instance, steel industry is facing huge barriers in Europe. Now, their business of having to invest and expand now would be not to just produce more steel, but to produce green steel. So the investment there has three new dimensions which have never been into consideration earlier. Invest and produce green, produce also with the efficiencies of technology. So all this, when comes into play, when your decision making is being done, does take time and more resources. So I would want to give that advantage for India's private sector, that yes, their process is going to be somewhat more complicated in terms of taking the decision, but I think the atmosphere is conducive for that on all grounds, technology, green and so on. I'm kind of curious that while you've given a boost to capital expenditure and increased outlay to PM Awas Yojana, you've also cut the Manrega budget by almost 33% or 30,000 crore. Why have you done that? Actually, the answer lies in your own question. Okay. PM Awas Yojana is also to be done by workers in the area, rural area, who normally would have gone for, let us say, in the absence of this, would have gone for Mahatma Gandhi Rural Employment Guarantee Scheme. Right. That's one answer, because even this has got to be done by people in the rural areas who are looking for jobs, just as Jal Jeevan Mission also goes through rural works. So they have these opportunities as well, which are coming not in a small incremental change, 6% increase, 79,000 crores for PM Awas, and also Jal Jeevan also getting a huge allocation. So these two also are there along with them. Second, Manrega is a demand-driven scheme. The more people come saying we want the job, we give them the work. So what is stated at the budget time estimate tends to keep adding to its resources or demands based on what comes from states. I need more. Then we add more to it and go to the parliament with a supplementary demand. So if you see the last 3 to 4 years, inclusive of the COVID year, naturally, yes, the BE number and the RE numbers are so different in that the RE is much higher. And if you now go back to the last 2 years where the actual numbers are available, BE, RE and the actuals, you will see the actuals are lots more than the BE,
and in some cases exactly as much as the RE which is enhanced, or even better than the RE in increased amount when you realize it in the actuals. So you end up spending a lot more even as you're going on. So I'm a bit now worried that this is becoming a staid question. Manrega, you cut it. Just see the pattern for the last 3 years. It starts with a number at the BE, keeps going on because it's demand driven, and when the supplementary demand stage comes, it's actually a lot more. Yes. So more opportunities have been created, so that's right. Yeah, so I agree. You know, the real average GDP growth rate is 6.5%, as the economic survey says. With a little more reforms, the survey posits that it could even be a little higher at 7 to 8%. Now, what is the realistic and the desirable sort of growth rate for India if it were to become, you know, the third largest economy in the world by the end of this decade? Desirable is one thing, but that desirable number will have to be tempered down by the global realities. The kind of uncertainties with every economy in the world faces. I don't think any one economy is so immune that the global volatilities don't affect them. So every economy is affected, particularly for a country like India, which for at least two critical items entirely depends on imports: fuel, fertilizer. So when you're looking at importing that many big ticket items, your uncertainties are lots more and lots more pronounced. But even provisioning for that and building a budget, we have definitely ensured that we will be not as much be affected by such uncertainties as would any other country be. And therefore the numbers that we've given for the growth is very realistic. You know, one thing that struck me this time when I was listening to your budget speech was the absence of any mention of disinvestment or asset monetization. Why was that? You know, why has that at least seeming to take a backseat in the last year or so? No, it is still there in the budget documents. Right. It may not have been a part of my speech, but it is in the appendix to the speech. It's also in the rest of the documents where we give the actual numbers and the activities which are going on and so on. See, the cabinet has after all taken a call that certain companies will have to be privatized, and that motion has the approval of the authority concerned, which is the cabinet. So the process goes on. But of course, because we'll have to also see when is the best time for it to be done, given the fact that we've already done the homework and kept it ready for just going out to the market, this consumes a lot of time, this preparatory time. Absolutely. Post that is when we literally watch out for the market and then put it out. So both the factors, preparation and best time in the market, influence when you put it out. The process is on many of these items. So you're saying it's a question of timing? The commitment to privatization remains as strong as ever? Absolutely, particularly on those where the cabinet has already given the go-ahead. So you'd given last year, you'd spoken about the privatization of 2 PSU banks. What happened to that? Have you identified the banks? Is the process on? This is what is happening. The process is on. The amendments will have to happen in the Act, right. And then also look at the market, and then it'll have to go through. So it is very much on? Of course it's on, because the cabinet has given the approval. Right. So Nirmalaji, the export sector is suffering because of slowdown in major markets. What are the options to mitigate the impact of weak international economies for us today? See, it has two-sided problem. One, you have to make up for those handicaps that Indian exporters face, whether in logistics, whether it is the cost of electricity, or whether it is any other inherent handicap that they may have in terms of labor, or in terms of the place they are located in, and so on. So for these inefficiencies because of certain handicaps, it is necessary to give them some kind of a redressal, in the sense give them some incentive, or the RODTEP-like scheme which is already on. So that's one thing. But it's also the usual way in which you would say, if a market is difficult,
look for newer markets. If a market is difficult, see what you want to do about making yourself attractive for that market. You do road shows, or you spend money in branding yourself, or you appoint such agents who will tell us about the tastes in that and preferences in that market and so on. And looking for another market, you will obviously spend some money and go on road shows, open up avenues there. But today, the typical problem that you face, not just you, meaning Indian exporters, but many face, is the lack of demand in those markets because of recession, which are normally our marketplaces where we send our products, whether it's your textile, whether it is your diamonds, whether it's your gems and jewelry, whether it is your tea, whether it's your basmati rice, and so on. So I'm taking those which are symbolic of India. There are others, components, auto components, electronic parts, which you very well manufacture today. So when the recession has hit these economies, and when I say these economies, not just those in which you're present, but even for the newer markets which you might otherwise aim at, all of them are hit by it. So that's where the problem gets even more compounded, and we'll have to work together with the exporters to see how best we can help it. Okay. India's trade deficit with China has hit $100 billion in 2022, $100 billion in 2022. Imports keep rising, exports to China are falling. Is this situation acceptable to us? How do we really reverse this trend? No country would want its exports to languish and imports to balloon with any trading partner. But the issue has two-pronged answers. We should be conscious not to have to consume things which come, overly from only one destination. But that doesn't mean I'm imposing any view. We should also be conscious of buying it from elsewhere if it is necessary at all. And for India's exports, it has to also look at ways in which market can be expanded in that territory or in any other geographical jurisdiction. So it is always a twin game. It's like a pair of scissors. You have to look at both the sides. What do you make of this growing clamor, especially in some opposition ruled states like Chhattisgarh, Madhya Pradesh, Rajasthan, to bring back the old pension scheme? In fact, Deputy Chief Minister of Maharashtra, Devendra Fadnavis ji, has also spoken about this. He said he'll look into the matter. What is the government's view on this? See, when I talk about government's view, I don't want to speak as though this government view or that government's view. Who, after all, implemented it for the first time? After the decisions were taken at different layers of officialdom, the political dispensations which brought this in was not just NDA. UPA was actively those who brought it forward. The entire question of introduction of OPS, new pension scheme, was during the Congress's period. They didn't at that time talk about rollback. They didn't at that time talk about any, bringing the old system back or anything of that. So now, if without adequate looking into of what it means, are we paying the current generation of pensioners by loading it onto the future generation? And how far, because in government the arguments will quickly come back to you saying, but when government borrows, it's also levying a burden on the future generation and so on. But that's the argument. Would we all look at what is a reasonable balance? Would we look at what is it that we are leaving for our generations to come? Yes, you will have to have an economy running, you will borrow to an extent. But unless we have a complete understanding of this, the fiscal implication, the fiscal health of the state, not just today, for the next decades, to rush to a conclusion may not be. And I was glad to hear
in one of the book release programs that I attended. Sri Montek Singh Aluwalia talk about it. It's not I'm taking up something which emerged out of a private conversation. Right. In a book release, publicly, when asked, he did respond. So it's not as if now we are talking on political lines. We have to talk on Indian economy, its strength, not just Indian economy as Government of India, but every state's economy, and then take a call on it. That's right. Let's move on to the personal tax front. I think it is one thing that has really wowed everyone, wowed the middle class, your core vote bank also of the BJP. You want, obviously, people to move to the new tax regime. So by when will you then look at phasing out 80C and 80D deductions? Because, you know, that's really the core of investments, healthcare. When will this happen? What is your time frame to sort of move to the new tax regime entirely? No, I'm not given myself a time frame. I'm more looking at it to make sure every Indian citizen makes his own choice, her choice. It's one thing for me to say I'm bringing in a better system, which is going to be less complicated, in fact, least complicated, which also is going to give you a rate which is going to be reasonable for each one of our levels of income, and make it attractive, therefore, for compliance and also for the rate. I pay less tax there. But it's another thing to have a system which is going on, where, unfortunately, I don't want to criticize anybody. Unfortunately, the impression is I have so many exemptions given, which incentivizes me to save for insurance cover, for medical cover, for even saving for better interest earning that I can have, and so on. I don't want people there to think that I've denied them that. Please if you want to have it that way. But it's not just one government or the other. In general, the philosophy that governed it was you'll have all those exemptions and you'll feel tempted to have yourself cover, insurance cover, give yourself insurance cover or savings or whatever. But your tax rates were so high. Yes. So it's nice to give you some incentives, but good enough for me to have a big return in terms of the tax that I collect. Yeah. But whereas what I'm giving you now, which was introduced 2 years ago, this is the second regime, and Prime Minister was very clear that taxpayers should know actually what they're paying and exactly feel comforted that they're not paying much, and actually bring in rates down, make it simple so that anyone sitting at home should be able to file their returns and know, and that's the end of the story. I don't need to keep immense documents and so on. So we brought that in, and steadily we are making it attractive, but not forcing anybody to get out of the exemption regime. But the fact remains there that the rates have been very high, and you still got some discounts so that you can go with your... So how many people do you think will migrate? Any sense that the government has? I'm more talking about the layers which are covered by these, beneficial tax rates. I would think in that layer at least 50% will come 50%. That's a big number. And what is the current number? Any idea that the government has of that? Yeah, I have a number, but I don't think I can off the cuff say it. Okay. This is a slightly broader question. You've been extremely successful in widening the tax base. As the base has widened, the tax slabs tend to go down. Do you think that could you consider in the long run bringing the top tax slab to 25%, just in line with your corporate tax rate, top corporate tax rate? Would that be the vision going forward? Well, eventually the tax rates must be absolutely low and the assessee friendly. Citizens cannot be burdened with taxation. But that is when I've widened my base sufficiently. It can't be that few people pay and they pay huge amounts and I have to run the system. It shouldn't be that. It should definitely be wider the base, lower the tax, and therefore achieve both the objectives of collect your tax from those who can pay it, but collect enough
so that you're able to run your schemes. You know, the new income tax regime, there is a feeling that it disincentivizes savings. How do you react to that? I gave you the logic. Yeah. I can always incentivize you, go for insurance, go for savings, go for this, and come up with a fantastically high rate and say, all right, I've given you discounts, but I need my money. Instead, I'd prefer a completely acceptable and lower rate of interest, lower tax rate, and people to feel that, all right, I'm not being burdened, there's no reason for me to avoid or evade the tax and pay it up. नेटवर्क 18चे एडिटर इन चीफ राहुल जोशी यांच्या प्रश्नांना दिलखुलासपणे अर्थमंत्री निर्मला सीतारामन उत्तर देताना दिसत आहेत. यानंतर इथे वेळ झाली ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. जिंकली उल्फत में मेरी रुसवा इस शहर में तुम जैसे एक तुम ही नहीं. गाडी अनियंत्रित होऊन थेट एका सलॉनची भिंत तोडून आतमध्ये शिरली. दरम्यान सलॉनमध्ये बसलेल्या तिघांचा जीव मात्र थोडक्यात बचावलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घोड्याचा 2 पायांवरचा डान्स तुम्ही पाहिलाय. घोड्यानं 4ही पायांनी उडी मारत डान्स केल्याचं खूप कमी जणांनी पाहिलं असेल. असाच एका घोड्याचा जबरदस्त परफॉर्मन्स समोर आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. एका नर रायफल पक्षाच्या नृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियात सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. रागावलेल्या मादीला प्रभावित करण्यासाठी तो डान्स करत तिला खुश करण्याचा प्रयत्न करतोय आणि हा डान्स खरोखरच पाहण्याचा आहे. वरून जोरदार खाली पडलेल्या सिंह आणि बिबट्याचा व्हिडिओ समोर आलाय. आफ्रिकेच्या जंगलातला हा व्हिडिओ असून खाली पडताच दोघांनी देखील धूम ठोकली आहे. एका माकडाच्या पिलानं मांजरीला आई समजून मिठी मारली आणि गंमत म्हणजे मांजरीला सुद्धा या गोष्टीने काही फरक पडत नाहीये. उलट ती स्वतःच आपल्या मुलाप्रमाणे किंवा पिलाप्रमाणे त्याच्यासोबत फिरताना दिसतेय. या दोघांच्या अंडस आणि अनोख्या नात्याचा क्यूट व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. डोसा आणि आईस्क्रीम एकत्र खाण्याचा कधी विचार केलाय का? एका ट्विटर युजरनं आईस्क्रीम डोसा बनवतानाचा व्हिडिओ शेअर केलाय आणि हा व्हिडिओ पाहून नेटकरी संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्याची धमकी देण्यात आली आहे. एनआयएला धमकीचा ईमेल आला असून ईमेलकर्त्यांनी तालिबानी असल्याचा दावा केला आणि या धमकीनंतर एनआयएनं मुंबई पोलिसांना अलर्ट केलंय. तसंच देशातील प्रमुख शहरांना जारी करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता कराची संगणकीय प्रणाली अद्ययावत करण्याचं काम सुरू आहे आणि याचा एक भाग 10 फेब्रुवारीपर्यंत ही कार्यप्रणाली कामकाजासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. नेरळ ते माथेरान मिनी ट्रेनचा प्रवास वातानुकूलित होणार आहे आणि मिनी ट्रेनला वातानुकूलित एक विशेष आरामदायक कोच जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. सर्वसामान्यांना दूध दरवाढीचा झटका बसलाय. देशातील सर्वात मोठी दूध वितरक कंपनी अमूल दुधाच्या किमतीमध्ये प्रति लिटर 3 रुपयांची वाढ केली आहे. अमूल कंपनीनं जारी केलेल्या निवेदनात दरवाढीची माहिती दिली असून दर आजपासूनच लागू करण्यात आले. वाशीच्या एपीएमसी बाजारात रत्नागिरी हापूस आंब्याच्या तब्बल 38 पेट्या विक्रीसाठी दाखल झाल्यात. बाजारात आंब्याची ही आतापर्यंतची चांगली आवक आहे. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या नवा मोंढा बाजारात नवीन हळदीची आवक सुरू झाली आणि नव्या
सध्या 6,200 रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्याची माहिती बाजार समितीने दिली आहे. सिंधुदुर्गात काजू हंगामाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीच्या हंगामाच्या सुरुवातीला काजू बी प्रति किलो यंदा 125 रुपयांनी व्यापारी खरेदी करतायत. त्यामुळे हंगामाची सुरुवातच निराशाजनक राहिल्यामुळे काजू बागायतदारांमध्ये अस्वस्थता आहे. जळगावमध्ये निर्यातीच्या किंवा दर्जेदार केळीला राज्यामध्ये 3,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय आणि निर्यातीच्या केळी दरानं प्रथमच 3,000 रुपयांचा टप्पा गाठलाय. त्यामुळे खानदेशात थंडीमुळे काढणी थांबली असली तरी दर मात्र चांगला मिळतोय. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. औरंगाबाद बीज गुणन केंद्र इसारवाडी इथल्या प्रक्षेत्रामध्ये फळ रोपवाटिकेमध्ये रूपांतरण करून सिट्रस इस्टेट आणि सेंटर ऑफ एक्सलन्स तयार करणार असल्याचं फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी सांगितलं. सांगलीमध्ये डाळिंबाचा मृग बहर अंतिम टप्प्यात आलाय. डाळिंबाला प्रति किलोला 150 रुपये दर मिळतोय. यंदाच्या हंगामात डाळिंबाच्या दरात सुधारणा झाल्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.